हॅलो. बोला. एक्स्ट्रा घ्यायचं मॅडम तर Fe2O3 टाकायचं. नंतर Fe2O3 Fe2O4 Fe2O4 FeSO4 फेरस सल्फेट. फेरस सल्फेटचा काय फॉर्म्युला आहे? FeSO4. हा बरोबर मॅडम. हम्म FeSO4 टाकायचं, बॉईल करायचं. हम्म ग्रीन कलर येतो आणि नंतर मग FeCl3 टाकायचं. अजून कोण सांगेल? असे करतो का आपण डिटेक्शन नायट्रोजनचं? आता मला असं वाटतंय की तुम्ही FY BSc पासून ही टेस्ट करता. FY ला केली, SY ला केली, TY ला केली, MSc पार्ट फर्स्ट ला पण केलेली आहे. जर 4-5 वर्ष झालं तुम्ही ही जर टेस्ट कंटिन्यूस करत असता तर यात सांगता यायला पाहिजे ना की डिटरमाइन कसा करतो आपण नायट्रोजन एलिमेंट. कोण सांगेल? मॅम, एक्स्ट्रॅक्ट plus freshly prepared FeSO4, boil and cool, and add 1 to 2 drops of concentrated HCl. Concentrated HCl. Instead of HCl, if we add that is the concentrated H2SO4, what happen? सांगा. जर आपण कॉन्सन्ट्रेटेड HCl च्या ऐवजी कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 टेस्टसाठी वापरलं तर काय होईल? होणार नाही का? येणार नाही का टेस्ट आपल्याला? ऑब्झर्वेशन काही दिसणार नाही का जे पाहिजे ते आपल्याला? आता ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. तुम्ही अजून 6 महिन्याने MSc चे पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट म्हणून बाहेर पडणार आहात. काय होईल सांगा? कुणी पण सांगा मला. आता 13 विद्यार्थी आपल्या क्लासला 12 विद्यार्थी क्लासला जॉईन आहेत. माझा विचारलेला प्रश्न तुम्हाला समजला नाही असं आहे का काय? आवाज तरी येतोय का माझा तुम्हाला प्रत्येकाला ऐकू व्यवस्थित? हो मॅम. सांगा ना मग. सांगा लवकर. काय आहे नायट्रोजन डिटेक्शनसाठी? नायट्रोजन एलिमेंट आपण कसा फाइंड आउट करतो? सोडियम फ्युजन एक्स्ट्रॅक्ट घेतो, त्याच्यामध्ये फेरस सल्फेट FeSO4 टाकतो आपण. त्यानंतर कंटिन्युअसली विग्रस काय करतो ते बॉईल करतो सोल्युशन आणि त्याच्यानंतर आपण ते सोल्युशन बॉईल केलेलं असतं ते कूल करतो आणि त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड HCl किंवा कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 टाकतो. त्याच्यामध्ये काय होतं की जो सोडियम आहे तो सोडियमचा सायनाइडचा कॉम्प्लेक्स काय होतो तिथं फॉर्म होतो. सोडियम फेरी सायनाइड हा कॉम्प्लेक्स काय होतं? फॉर्म होतं. कॉन्सन्ट्रेटेड HCl मध्ये हा कॉम्प्लेक्सचा कलर कसा आहे? ग्रीन आहे. आणि कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 जर आपण वापरलं तर ह्याचा कलर काय होतो? फक्त ब्ल्यू कलर येतो. म्हणजे आपण कॉन्सन्ट्रेटेड जर HCl वापरलं तर आपल्याला डार्क ग्रीन कलर दिसतो टेस्टला, नायट्रोजन असेल तर. आणि H2SO4 जर आपण वापरलं तर आपल्याला काय दिसतो? डार्क ब्ल्यू कलर दिसतो. आणि जर आपण असं म्हणतो की जर हा जर ग्रीन कलरेशन किंवा ब्ल्यूइश कलर आला तर त्याच्यामध्ये काय आहे? ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये नायट्रोजन एलिमेंट प्रेझेंट आहे. जर नाही आला तर नायट्रोजन एलिमेंट काय ऍब्सेंट आहे. ही झाली नायट्रोजनची टेस्ट. त्यानंतर आपण कुठली टेस्ट घेतो? सल्फरची टेस्ट घेतो. सल्फरची टेस्ट सांगा काय घेतो आपण? आता ही जी मेथड आपण बघणार सोडियम एक्स्ट्रॅक्ट, सल्फरचा सोडियम एक्स्ट्रॅक्ट आणि सोडियम नायट्रोक्लोराइड.
सोडियम नायट्रोक्लोराइड सोल्युशन घेतो, म्हणजे सोडियम एक्स्ट्रॅक्ट घेतो आणि त्याच्यामध्ये सोडियम नायट्रोक्लोराइड सोल्युशन आपण ऍड करतो. तुम्हाला जर व्हायलेट कलरेशन आला असेल तर आपण काय म्हणतो, दॅट इज द सल्फर इज प्रेझेंट. नाही आलं तर सल्फर काय असतो, ऑब्सेंट असतो. त्याच्यानंतर आपण हॅलोजनची टेस्ट घेतो. हॅलोजन मध्ये सोडियम एक्स्ट्रॅक्ट घेतो आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो, थोडंसं अल्कलाइन करून त्याच्यामध्ये सिल्वर नायट्रेट ऍड करतो. आपल्याला जर डार्क प्रेसिपिटेट आला दह्यासारखा घट्ट, तरच आपण काय म्हणतो, हॅलोजन म्हणतो. कारण ऑर्डिनरी टॅप वॉटरला पण काय होतं, हॅलोजन क्लोराईड वगैरे प्रेझेंट असतात. त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतं, दॅट इज द टर्बिडिटी दिसते, व्हाईट कलरची टर्बिडिटी दिसते. पण आपण हॅलोजन कधी प्रेझेंट आहे असं म्हणतो, तर जनरली काय होतं की त्याच्यामध्ये एकदम डार्क थिक प्रेसिपिटेट जर असेल, एकदम दही कसं घट्ट असतं तसा जर दह्यासारखा घट्ट प्रेसिपिटेट असेल, तरच आपण त्याच्यामध्ये हॅलोजन प्रेझेंट आहे असं म्हणतो. कारण ऑर्डिनरी आपण जर असंच टॅप वॉटर घेतलं आणि त्याच्यामध्ये सिल्वर नायट्रेट जर ऍड केलं तर आपल्याला तिथं व्हाईट टर्बिडिटी दिसते. कारण टॅप वॉटरमध्ये क्लोराईड कंटेंट असतातच आणि त्याच्यामध्ये टर्बिडिटी येते. पण आपण कंपाऊंड मध्ये, ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये क्लोराईड आहे असं कधी समजतो, जेव्हा हॅलोजन कुठलाही आहे ते, जेव्हा काय होतं की एकदम थिक प्रेसिपिटेट येतो तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, हॅलोजन प्रेझेंट आहे असं म्हणतो. मग आता आपल्याला बघायची आहे हीच मेथड बघायची आहे की अनालिटिकल टेक्निक्स मध्ये, अनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये एलिमेंट डिटर्मिन करायचे असतील फार्मास्युटिकल सबस्टन्सेस मधले, तर तिथं कुठली मेथड वापरतो आपण, तर स्कोरिंजर मेथड वापरतो. आता ही मेथड काय आहे, जनरली दिस मेथड इज यूज्ड टू डिटरमाइन दॅट इज एलिमेंट्स लाईक सल्फर अँड हॅलोजन. सल्फर आणि हॅलोजन डिटरमाइन करण्यासाठी ही मेथड वापरतात. इट इज अ कंबशन मेथड, कंबशन फ्लास्क त्याच्यासाठी वापरतात. आणि ही कंबशन मेथड आहे. कंबशन मेथड म्हणजे काय होतं की ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये तो कंपाऊंड काय केला जातो, बर्न केला जातो. ऑक्सिजनच्या इन कॉन्टॅक्ट विथ द ऑक्सिजन, दिस कंपाऊंड इज बर्न अँड देन व्हॉट एव्हर द ऍश इज फॉर्म ड्यू टू द कंबशन, इट इज डिझॉल्व्ड इन द सम ऑफ द ऑर्गॅनिक कंपाऊंड अँड देन इट इज कन्व्हर्टेड. हा ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये डिझॉल्व्ह केल्यामुळे काय होतं, NaOH किंवा दुसऱ्या कुठल्याही ऑब्सॉर्बंट मध्ये हे मटेरियल काय होतं, डिझॉल्व्ह करतात. आणि त्याचं ऑर्गॅनिक सबस्टन्स जो आहे त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, इनऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये होतं. आणि हे जे इनऑर्गॅनिक सॉल्ट जे तयार होतात त्याचं आपण टायट्रेशन, रुटीन टायट्रेशन करतो. आणि काय करतो की कुठले एलिमेंट प्रेझेंट आहेत आणि किती पर्सेंट मध्ये एलिमेंट प्रेझेंट आहेत, ट्रेसेस ऑफ द एलिमेंट जे असतात ते आपण ह्या मेथडने काय करतो, फाइंड आउट करतो. तर आता आपल्याला ही मेथड काय करायची आहे, बघायची आहे. नाउ लेट्स डिस्कस दॅट इज हाऊ टू डिटरमाइन द एलिमेंट्स. Schrödinger oxygen flask method. Schrödinger flask method is a well-proven technique for the combustion and then subsequent analysis of the range of the elements, including chlorine, bromine, iodine, fluorine, and the number of metals. Number of metals means that is especially sulfur. The combustion of the sample is a simple procedure and it involves the placing of the few millimeter absorbent solution in the flask. So this is that is the Schrödinger instrument where that is a this is that is a Schrödinger instrument where that is a actual that is the titration is carried out. So this is that is a just like it is a that is a microwave. हा मायक्रोवेव्ह सारखं काय असतं, इन्स्ट्रुमेंट असतं आणि ह्याच्यामध्ये हा स्कोरिंजरचा फ्लास्क आपण काय करतो, इन्सर्ट करतो. आता बऱ्याच वेळा आपल्याला जेव्हा कंबशन करायचं असतं, ते कंबशन आपण काय करतो, डायरेक्टली इग्नाइट, हे मटेरियल काय करायचं असतं, इग्नाइट करायचं असतं. तर हे मटेरियल इग्नाइट करण्यासाठी आपण जे आपल्याला ज्या सॅम्पल मधले एलिमेंट डिटरमाइन करायचे आहेत, म्हणजे क्लोरीन किंवा ब्रोमिन किंवा आयोडीन, हे मटेरियल आपण काय करतो, तर एका वॉटमन पेपर मध्ये घेतो. आता वॉटमन पेपर कशासाठी वापरतात तुम्हाला माहिती आहे, ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस मध्ये तुम्ही वॉटमन पेपर वापरलेला आहे. सांगा बरं कशासाठी वापरतो आपण वॉटमन पेपर. 41 नंबरचा असेल किंवा 42 नंबरचा असेल तर हे वॉटमन पेपर तुम्ही वापरता ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस मध्ये. कशासाठी वापरता, ते का वापरता रे? तो ऍशलेस असतो मॅम, त्यामुळं प्रोडक्टचं वेट बरोबर येतं. कारण आपण ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस मध्ये तो काय करतो, दॅट इज द बर्न करतो. आणि बर्न केल्यानंतर आपल्याला ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस मध्ये आपण काय करतो, वेट बाय वेट आपण काय करतो, डिफरन्स कॅल्क्युलेट करतो. आपण जर दुसरा कुठला पेपर घेतला असता तर त्या पेपरची ऍश जे असते त्याचं वेट आणि आपल्या कंपाऊंडचं वेट ह्याच्यामध्ये काय झालं असतं, डिफरन्स झाला असता आणि आपले रिझल्ट काय झाले चुकले असते. त्याच्यामुळे आपण नेहमी काय वापरतो, ऍशलेस पेपर वापरतो, म्हणजे वॉटमन 41 किंवा 42. आता हा सेमच तसाच वॉटमन पेपर आपण इथे काय करतो, ते सॅम्पल प्लेस करण्यासाठी वापरतात. तिथेही या मेथडमध्ये स्कोरिंजर ऑक्सिजन फ्लास्क मेथडमध्ये पण काय वापरतात, वॉटमन पेपर वापरतात आणि त्याच्यामध्ये काय केला असतो, सॅम्पल काय केला असतो, रॅप केला असतो. आता हा सॅम्पल रॅप करण्याचं टेक्निक आहे. म्हणजे बघा की इथं काय केलेलं आहे, एक असं टेल ठेवलेली आहे ह्या पेपरला. इथे दिसते का तुम्हाला ही टेल?
अशी टेल ठेवलेली असते त्या पेपरला, आणि ह्या इथं पेपरमध्ये तुमचं काय केलं असतं, मटेरियल काय केलं असतं, ज्या मटेरियलचा आपल्याला एलिमेंट डिटरमाइन करायचं आहे ते डिटरमाइन काय केलं असतं, असं फोल्ड करून रॅप केलेलं असतं. आणि हे जी रॅप केलेली हा जो फिल्टर परत फिल्टर म्हणजे जो तुमचा जो वॉटमनचा पेपर आहे तो इथं काय केला, प्लॅटिनम वायरला इथं काय केलेला असतो, तो टाईट केलेला असतो. आणि इथं टाईट केल्यानंतर काय होतं की इथं आयआरचा सोर्स वापरतात किंवा टंक्शन फिलामेंट वापरतात, आणि इथं ह्या फ्लास्क मध्ये काय करतात, पहिल्यांदा ऑक्सिजन फिलअप करून घेतात. आणि ऑक्सिजन तुम्हाला माहिती आहे ज्वलनास काय करतो, मदत करतो. त्याच्यामुळे ह्या लाईटमुळे लगेचच काय होतं की ते मटेरियल इग्नाइट होतं. जेव्हा आपण इथून लाईट काय करतो, पास करतो, हे एक्सटर्नल असेल. इथं काय करतात, एक्सटर्नली काय करतात, लाईट काय करतात, इथं पास करतात. ह्या लाईटमुळे काय होतं की इथला ऑक्सिजन आहे तो लगेच काय करतो, हीटमुळे पेट घेतो, आणि हे जे मटेरियल तुमचं आहे ते बर्न होऊन त्याचं काय होतं की त्याचे काय होते, ऍश होते. आणि ही जी ऍश आहे इथं जे सॉल्व्हंट वापरलेलं असतं त्या सॉल्व्हंट मध्ये काय होते, ऍब्सॉर्ब होते. आणि परत हे जे सॉल्व्हंट आहे ते सगळं व्यवस्थित हा फ्लास्क परत काय केला जातो, क्लीन केला जातो. रिन्स करून, वॉटरने रिन्स करून काय घेतलं जातं, ते मटेरियल काय घेतलं जातं, सेपरेट काढून घेतलं जातं, आणि त्याच्यामध्ये परत टायट्रीमेट्रिक अनालिसिस करून जे सुटेबल मेथड आहे त्या पद्धतीने काय केलं जातं, अनालिसिस केलं जातं. सो दिस इज दॅट इज द स्कोरिंजर फ्लास्क ऑक्सिजन फ्लास्क मेथड. आता ही जी मेथड आहे ती जनरली दिस मेथड इज युज्ड इन द जनरली फॉर टू कॅरिड आउट दिस टेस्ट अर्लिनमेयर फ्लास्क और सेपरेट funnel is generally used. Specially equipped अर्लिनमेयर फ्लास्क is generally used for this test, and generally we have to determine that is the chlorine, nitrogen, sulfur from the sample. Pharmaceutical sample पासून आपल्याला क्लोरीन, नायट्रोजन किंवा जे हॅलोजन्स आहेत आणि जे सल्फर आहेत हे डिटरमाइन करण्यासाठी काय वापरतो आपण, स्कोरिंजर ऑक्सिजन मेथड काय वापरतात. आता ही जी मेथड आहे ती फर्स्ट डिस्कवर्ड बाय सायंटिस्ट स्कोरिंजर इन 1955, and that's why the name given, that is the Scoringer oxygen flask combustion method. This is that is a combustion, means that is we have to burn the organic compound, that's why the combustion name given, that is the combustion. आता हे जे टेक्निक आहे दिस इज डेव्हलप्ड बाय दॅट इज कोरिंजर इन 1955. इट इज अ सिम्पल, रॅपिड अँड रिलेबल सेफ टेक्निक युज्ड फॉर द डिटर्मिनेशन ऑफ हॅलोजन, सल्फर, फॉस्फरस, आर्सेनिक, बोरॉन इन द ऑर्गॅनिक कंपाऊंड, and it is used for the that is used in the determination of the elements in the capsule, tablet, that is solution, creams and ointment. म्हणजे जे फार्मास्युटिकल कंपाऊंड्स असतात, कॅप्सूल्स असतात, टॅबलेट्स असतात, सोल्युशन्स आहेत किंवा क्रीम्स आहेत किंवा ऑइंटमेंट्स आहेत, तर ह्यातले जे एलिमेंट्स आहेत, हॅलोजन असेल, सल्फर असेल, फॉस्फरस असेल किंवा आर्सेनिक असेल, हे सगळे डिटरमाइन काय करतो आपण ह्या मेथडनी काय करतो, स्कोरिंजर ऑक्सिजन कंबशन मेथडनी काय करतो आपण डिटरमाइन करतो. आता आपल्याला बघायचं ते म्हणजे याचा ॲपॅरेटस कसा आहे. ॲपॅरेटस तर मग अशी मी तुम्हाला फिगर दाखवलीच होती, पण आता आपल्याला ऍक्च्युअल काय असं ॲपॅरेटस, त्याची प्रोसिजर, त्याची टेस्ट कशी आहे ते आपल्याला काय करायचे बघायचे. आता ॲपॅरेटस कसं असतं, द ॲपॅरेटस कन्सिस्ट ऑफ द हेवी वॉल्ड कोनिकल, म्हणजे इथं काय असते की ही स्पेशली वॉल, ग्लास वॉल असते ह्या फ्लास्कची, आणि हे स्पेशली इक्विप्ड काय असतं, दॅट इज द कोनिकल फ्लास्क घेतलेला असतो. अँड इट इज अ डीपली लिप्ड आउट द कपड 50 ml फ्लास्क फिटेड विथ दॅट इज द ग्राउंड ग्लास टॉपर, to which is fused a test specimen carrier consisting of the gauge platinum wire. म्हणजे इथं एक कॉक असा डिझाईन केलेला असतो की त्या ह्याला इथं प्लॅटिनम वायर काय केली असते, फिट केलेली असते. प्लॅटिनम वायर इथं काय केलेली असते, फिट केलेली असते, आणि हा तुमचा इग्निशनचा पॉईंट असतो. म्हणजे इथं काय केलं असतं, ह्या प्लॅटिनम वायरला आपण हा इथं फिल्टर पेपर जो आपण घेतलेला आहे तो इथं क्लॅम्प केला जातो. इथं बघा हे स्पेसिमन इन द पेपर रॅपर, हे जे आपण जे कंपाऊंड घ्यायचंय आपल्याला, ज्याचा आपल्याला एलिमेंट डिटरमाइन करायचं आहे, ते काय करतो आपण इथं काय करतो, ह्या पेपरमध्ये रॅप करून हा पेपर काय करतो इथं प्लॅटिनम वायरला काय करतो इथं, दॅट इज अ टाईट केलेला असतो. इफ द इग्निशन इज कॅरिड आउट इन द क्लोज्ड सिस्टीम, द इन्व्हर्जन ऑफ द फ्लास्क मे बी omitted. After the combustion is complete, shake the flask vigorously and allow to stand for not less than 10 minutes. And with the intermittent shaking, then proceed as a directed for the particular iron. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपण जेव्हा एक्सटर्नल सोर्स वापरतो इथं इग्निशन साठी, तेव्हा मात्र हा फ्लास्क काय करत नाहीत, दॅट इज काय करत नाहीत, म्हणजे असा इन्व्हर्ट करून ठेवत नाहीत. इन्व्हर्ट करून ठेवायचं म्हणजे काय करायचं की हे जे त्याचं बॉटम आहे, हे जे बॉटम आहे, हा बॉटम जो आहे हा बॉटम काय करायचा, उपटा करून ठेवायचा, आणि हा जो तुमचा टॉप आहे तो काही खाली येईल, अशा पद्धतीने इन्व्हर्टेड काय करतात, करून ठेवतात. परंतु जेव्हा आपल्याला इग्नाइट करायचं असतं, म्हणजे आपण मॅन्युअली जेव्हा हा काय करणार, फ्लास्क मधला हे जे जो फिल्टर पेपर आहे तो इग्नाइट करणार आहे, तेव्हा मात्र फ्लास्क काय आहे तसं काय करतात, ठेवतात. बघा ही आता ही तुम्हाला इथं ही स्पेशल डायग्राम दिसते, याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित कळता येतं की हा आपला काय आहे, दॅट इज अ कंबशन फ्लास्क आहे. ह्याची कॅपॅसिटी किती असते, हार्डली 500 ml असते. ह्या फ्लास्कची कॅपॅसिटी किती असते, 500 ml असते. आणि हा स्पेशली बोरोसिल ग्लासचा एक स्पेशल काय असतो, हा फ्लास्क असतो.
आता ह्या फ्लास्कमध्ये ही बघा, ही प्लॅटिनम वायर इथं काय केली असते, इन्सर्ट केली असते. ह्या कॉर्कला प्लॅटिनम वायर इथं दिसते का तुम्हाला, ही प्लॅटिनम वायर काय केली आहे इथं कॉर्क केली आहे. आणि ही इथं आपण काय घेतलं असतं, त्याचं सॅम्पल घेतलेलं असतं. आपल्याला हे सॅम्पल इथे काय असतं, त्यात जो एक भाग असतो म्हणजे बास्केट टाईप असं केलेलं असतं की त्या बास्केट टाईप ह्याच्यामध्ये आपल्याला लगेच आपलं सॅम्पल काय करता येते, इन्सर्ट केलं असतं. आणि आपण जे सॅम्पल घेतलेलं असतं, दिस सॅम्पल इज ऑलवेज टेकन इन दॅट इज अ फिल्टर पेपर. वॉटमन फिल्टर पेपर मध्ये आपण घेतलेला असतं. कारण हा जो फिल्टर पेपर आहे तो कसा आहे, ऍशलेस आहे. आणि ऍशलेस असल्यामुळे काय होतं की याची ऍश काय तयार होत नाही, म्हणजे त्याचं वेट ह्या ऍशचं काय निग्लिजिबल असतं. त्याच्यामुळे ही जे वेटलेस ऍश जी आहे त्यासाठी आपण काय करतो, वॉटमन फिल्टर पेपर घेतो आणि त्या वॉटमन फिल्टर पेपर मध्ये हे सॅम्पल काय केलं असतं, फोल्ड करून रॅप करून ठेवलं असतं. म्हणजे घडी घालून काय केलं असतं त्या बास्केटमध्ये, ह्या बास्केटमध्ये काय केलं असतं, हे सॅम्पल काय केलं असतं, ठेवलेलं असतं. त्यानंतर हा इथं काय बघा, हा ग्लासचा नॉक आहे की इथं आपल्याला ही प्लॅटिनम वायर सस्पेंड म्हणजे ठेवलेली असते. आणि हे जे आहे हे एअर टाईट काय आहे, ह्याचं दॅट इज जो कॉर्क आहे, हा एअर टाईट कॉर्क एवढ्यासाठी बसवलेला असतो की आपण ह्या फ्लास्क मध्ये काय घेतलेलं असतं, ऑक्सिजन घेतलेला असतो. ह्या फ्लास्क मध्ये काय घेतलं असतं, ऑक्सिजन फिलअप केलेला असतो. आणि इथं खाली काय केलं असतं, ऍब्सॉर्बंट म्हणून काय घेतलं असतं, एखादं लिक्विड घेतलं असतं. म्हणजे NaOH घेतला असेल किंवा जे आपल्याला एलिमेंट डिटरमाइन करायचं आहे त्या पद्धतीने काय करतो आपण, त्या रिलेटेड काय करतो, इथं एक ऍब्सॉर्बंटचं सोल्युशन घेतो. आता पहिल्यांदा होतं काय की हा जो फ्लास्क आहे तो एक्सटर्नली आपण हीट करतो किंवा इंटरनली काय करतो, हीट करतो. आता एक्सटर्नली हीट करणार म्हणजे काय होईल सांगा, एक्सटर्नल हीट करणार म्हणजे काय होईल की इथून काय करणार आपण, IR टंगस्टन फिलामेंट लॅब किंवा ह्याची लाईट काय करणार, पास करणार. आता इथं काय होईल, ड्यू टू हीट इथला जो ऑक्सिजन आहे तो लगेच काय होईल, दॅट इज इट इज इग्नायटेड. आता इथं प्लॅटिनम वायर वापरलेली आहे त्याच्यामुळे लगेच काय होतं, इग्नाइट होतं. आणि इथं जे मटेरियल आहे ते काय होतं, बर्न होतं. हे मटेरियल बर्न झाल्यानंतर त्याची जी ऍश प्रिपेअर होणार आहे ती ऍश ह्या ऑब्सॉर्बंट सोल्युशन मध्ये काय होते, कन्वर्ट म्हणजे डिझॉल्व्ह होते. आणि हे जे ऑर्गॅनिक मटेरियल आहे याचं कन्वर्जन कशामध्ये होतं, इनऑर्गॅनिक सॉल्ट मध्ये होतं. हे ऍब्सॉर्बंट मध्ये काय होतं, इथं जे आपण ऍब्सॉर्बंट म्हणून जे सोल्युशन वापरलेलं आहे, आता आयोडीन साठी NaOH वापरतात, तर ह्या NaOH मध्ये ही जी ऍश आहे ती सोल्युबल होते आणि इनऑर्गॅनिक कॉम्प्लेक्स काय होतं, फॉर्म होतं. आता हा जो इनऑर्गॅनिक कॉम्प्लेक्स फॉर्म झालेला आहे, हा इनऑर्गॅनिक कॉम्प्लेक्स जो फॉर्म झालेला आहे तो परत आपण काय करतो, टायट्रेशन साठी काय करतो, वापरतो. आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करता येतं की कुठले कुठले एलिमेंट प्रेझेंट आहेत ते आपल्याला काय करतात, डिटरमाइन करता येतात. आता इथे एक लिंक दिली आहे बघा मी तुम्हाला, ही लिंक दिलेली आहे का, ही लिंक तुम्ही लिहून घ्या. ह्या लिंकवरती जर तुम्ही बघितलं तर हा पेपर कसा फोल्ड करतात आणि हा कसा इग्नाइट करतात हे दाखवलेलं आहे. तर प्रत्येकाने ही लिंक काय करून घ्या, लिहून घ्या. म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ काय करता येईल, 1-2 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला काय करता येईल, बघता येईल. ह्याच्यामध्ये ऍक्च्युअली हा पेपर कसा रॅप केला जातो, हा बघा, हा जो फिल्टर पेपर आहे हा असा फिल्टर पेपर असतो, हा असा कट केला जातो. ह्याच्यामध्ये सेंटरला काय करतात, ते मटेरियल ठेवतात आणि हे व्यवस्थित काय करतात, पहिल्यांदा हा फोल्ड करतात पहिलावाला, त्याच्यानंतर हा दुसरा फोल्ड करतात, परत हा तिसरा फोल्ड करतात. आणि असं फोल्ड करून हे मटेरियल जे आहे ते इथं काय केलं असतं, या बास्केटमध्ये क्लॅम्प केलेलं असतं. हा प्लॅटिनमची काय आहे तुमची, दॅट इज सस्पेंडेड आहे. ह्याच्यामध्ये काय केलं जातं, इथं हा काय केला जातो, हा आपलं जे मटेरियल आहे ते काय केलं जातं, क्लॅम्प केलं जातं. दिस मटेरियल इज क्लॅम्प्ड इन दिस बास्केट. आणि त्याच्यानंतर हे जे मटेरियल आहे ते काय करतात, इग्नाइट करतात. इग्नाइट केल्यानंतर काय होईल की हे मटेरियल काय होईल, बर्न होईल. इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन हे मटेरियल सगळं काय होणार आहे, बर्न होणार आहे. ह्याची जी राख असेल ती ह्या ऍब्सॉर्बंट मध्ये काय होते, पडते. आता जेव्हा आपण इंटरनली काय करणार आहे, म्हणजे जेव्हा सोल्युशन, आता जेव्हा आपण इंटरनली काय करणार आहे, आपण इग्नाइट करणार आहे, तेव्हा मात्र हे सोल्युशन कसं करतात, हा जो फ्लास्क आहे तो तिरका करतात. हा तिरका कशासाठी करतात, कारण आपल्याला हे एक्सटर्नली, आपल्याला इंटरनली आपण स्वतःहून मॅन्युअली काय करणार आहे, हे इग्नाइट करणार आहे. त्याच्यामुळे काय व्हावं की हे जे आपण इथं जे इग्नाइट करणार आहे आणि जो इथं जो तुमचा ऍश तयार होणार आहे ती पूर्णच्या पूर्ण सॉल्व्हंट मध्ये काय व्हावी, तुमची डिझॉल्व्ह व्हावी, यासाठी आपण काय करतो, तिरकं करतो. म्हणजे मॅन्युअली आपण जेव्हा स्वतःहून इग्नाइट करणार आहे तिथला जो तुमचा जो वॉटमनचा पेपर आहे तो, तेव्हा आपण हे सोल्युशन म्हणजे हे जे फ्लास्क आहे तो तिरका करतो. अदरवाईज जेव्हा एक्सटर्नल सोर्स वापरतात इग्निशनसाठी तेव्हा मात्र हा फ्लास्क काय करत नाही, तिरका करत नाही. समजलं का तुम्हाला, ऍपरेटस इन्स्ट्रुमेंट समजलं का, हे कंबशन फ्लास्क फ्लास्क. हो मॅम. काही डाऊट आहे का तुम्हाला, काही डाऊट आहे का? नाही मॅम. सॅम्पल होल्डर, इथं सॅम्पल होल्डर दाखवले बघा. ह्या सॅम्पल होल्डर मध्ये हे सॅम्पल आपण काय करतो, क्लॅम्प करतो आणि त्याच्यानंतर हा इग्निशन पॉइंट आहे इथं काय करतो, इग्नाइट करतो. वेन एव्हर वी इंटरनली और मॅन्युअली इग्नाइट दॅट सॅम्पल ऍट दॅट टाइम दॅट इज दिस फ्लास्क इज इन्व्हर्टेड. बट वेन देर इज एक्सटर्नली वी हॅव टू इग्नाइट दिस सॅम्पल ऍट दॅट टाइम द फ्लास्क इज नॉट इन्व्हर्टेड. म्हणजे जेव्हा आपण काय करतो की एक्सटर्नली जेव्हा हे इग्नाइट करतो सॅम्पल तेव्हा फ्लास्क इन्व्हर्ट करत नाहीत, परंतु मॅन्युअली आपण जेव्हा स्वतःहून जाऊन हे ओपन करून करणार आहे
तेव्हा मात्र काय करतो की हा फ्लास्क काय करतो आपण इन्व्हर्ट करतो. आता ह्याच्यामध्ये काय असतं तर ऑक्सिजन हा फिलअप केलेला असतो. ह्याच्यामध्ये काय केलं असतं ऑक्सिजन काय केलं फिलअप केलेला असतो. त्याच्यामुळे हे लगेचच काय घेतं हे मटेरियल काय करतं पेट घेतं. आता आपल्याला बघायची आहे ती म्हणजे प्रोसिजर. आता कशी प्रोसिजर आहे हे जी इग्निशनची तर ऑर्गॅनिक कंपाऊंड इज इग्नायटेड इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन and the organic matter is destroyed and inorganic constituents are converted to form that is a suitable determination by the triatomic analysis. म्हणजे आता इथं काय होतं की जे ऑर्गॅनिक मटेरियल आपण घेणार आहोत त्या दिस ऑर्गॅनिक मटेरियल इज फर्स्ट इग्नायटेड इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन अँड दिस ऑर्गॅनिक मॅटर इज ऑटोमॅटिकली कन्वर्टेड into inorganic complex. This material is due to ignition. This organic material is converted into the inorganic complex, and this inorganic complex it is dissolved in the suitable solvent, which is used as an absorbent. And then this is whole solution is titrated with that is the particular reagent, and we have to determine that is iodine. आता आपल्याला जर आयोडीन टायट्रेशन डिटरमाइन करायचं असेल तर आपल्याला आयोडोमेट्रिकल टायट्रेशन करून आपण तो आयोडीन काय करतो परत डिटरमाइन करतो. आता ह्याच्यासाठी सॅम्पलची किती गरज असते तर फॉर दिस दॅट इज अ सॅम्पल रिक्वायर्ड दॅट इज अ 2 to 20 मिलीग्रॅम. 2 ते 20 मिलीग्रॅम सॅम्पल इथपर्यंत आपल्याला काय करता येतं हे सॅम्पल गरजेचं असतं. एवढं सॅम्पल आपल्याला काय लागतं कंबशन मेथडसाठी टेस्ट करण्यासाठी कुठलंही फार्मास्युटिकल सबस्टन्सेसचं जे मटेरियल लागतं ते 2 ते 200 मिलीग्रॅम एवढं सॅम्पल आपल्याला पुरेसं असतं. आता त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसिजर मध्ये काय दॅट इज लो ऍश फिल्टर पेपर फॉर द रॅपिंग फ्री टेल फॉर द इग्निशन पॉईंट. म्हणजे इथं आपण काय करतो की सगळ्यात कमी ऍश जो फिल्टर पेपर तयार करतो तसाच फिल्टर पेपर वापरतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल वॉटमन फिल्टर पेपर 41 नंबर असेल किंवा 42 असेल तर दिस वॉटमन पेपर्स आर जनरली युज्ड टू रॅप दॅट इज द सबस्टन्स. फार्मास्युटिकल सबस्टन्स आपल्याला जे डिटरमाइन करायचं आहे टेस्ट सॅम्पल आहे ते रॅप करण्यासाठी कमी ऍश तयार करणाराच फिल्टर पेपर आपण तिथं काय करतो वापरतो. त्यानंतर नेक्स्ट काय आहे बघा फ्लास्क कॅपॅसिटी दॅट इज अ नियर अबाउट दॅट इज 250 to 2000 ml विथ द ग्लास स्टॉपर. आता हे जे स्टॉपर असतं ते ग्लासचं असतं आणि फ्लास्कची कॅपॅसिटी किती असते दॅट इज फ्रॉम द 250 ml ते 2000 ml. पण 2000 ml एवढे मोठे फ्लास्क वापरत नाही. जनरली 500 ml इट इज स्टँडर्ड फ्लास्क. स्टँडर्ड कोनिकल फ्लास्क आपण जो वापरतो तो 500 ml चा ह्यासाठी काय कंबशन फ्लास्क काय करतात वापरतात. त्यानंतर नेक्स्ट काय बघा स्टॉपर अटॅच्ड विथ दॅट इज अ 36 मॅश प्लॅटिनम गॉस बास्केट. म्हणजे ह्या स्टॉपरला काय केलं असतं प्लॅटिनम गॉसचं बास्केट इथं काय केलं असतं एक फिट केलेलं असतं की ज्याच्यामध्ये आपण काय करणार आहे सॅम्पल ठेवणार आहोत. त्यानंतर ऑइंटमेंट सॅम्पल फोल्डेड विथ दॅट इज अ ग्रीस प्रूफ पेपर. म्हणजे ऑइंटमेंट वगैरे असेल आता सॉलिड सॅम्पल असेल तर आपल्याला ते मटेरियल ठेवता येईल फिल्टर पेपरमध्ये. परंतु ऑइंटमेंट असेल किंवा लिक्विड मटेरियल असेल तर त्यासाठी काय करतात तर कॅप्सूल ठेवतात. त्यासाठी काय केलं असते कॅप्सूल काय केली असते कॅप्सूल टाईप काय केलं असते स्ट्रक्चर केलं असेल त्याच्यामध्ये ते मटेरियल काय करत असतात ठेवत असतात. आता लिक्विड सॅम्पल आर फिल्ड विथ द जिलॅटिन कॅप्सूल ऑर द मिथिल सेल्युलोज कॅप्सूल अँड द कंटेंट 20 मिलीग्रॅम ऑफ ऍशलेस फिल्टर पेपर टू सर्व दॅट इज अन ऍब्सॉर्बंट. म्हणजे जेव्हा आपल्याला लिक्विड मटेरियल अनालाइज करायचं असतं तेव्हा हे लिक्विड मटेरियल जे असतं ते जिलॅटिन कॅप्सूलमध्ये किंवा मिथिल सेल्युलोजच्या कॅप्सूलमध्ये काय करतात इन्सर्ट करतात आणि ही कॅप्सूल जी असते ती परत काय करतात एकदम कमी असलेल्या फिल्टर पेपरमध्ये रॅप करून ते सॅम्पल जे आहे ते काय केलं जातं त्या प्लॅटिनम वायरवरती काय केलं त्या बास्केटमध्ये काय केलं माउंट केलेलं असतं. आता ऍब्सॉर्बिंग सोल्युशन आपण जे वापरतो ते कुठलं असतं ऍक्वेस NaOH असतं किंवा सोडियम कार्बोनेट असतं किंवा ऍज पर द सॅम्पल जी रिक्वायरमेंट असते त्याच्याप्रमाणे काय करतात हे सॅम्पल काय करतात वापरतात. एअर इन द फ्लास्क डिस्प्लेस्ड बाय द ऑक्सिजन. आणि आता प्रत्येक फ्लास्क कुठलाही कंटेनर एम्प्टी कंटेनर घेतला तर त्याच्यामध्ये काय असते एअर असते. तर ही जी एअर असते ती ऑक्सिजनने काय केली असते रिप्लेस केली असते. म्हणजे मी तुम्हाला म्हणलं की त्या कंबशन फ्लास्क मध्ये आपल्याला काय घेतो पहिल्यांदा ऑक्सिजन घेतो. कंबशन फ्लास्क मध्ये पहिल्यांदा काय घेतात ऑक्सिजन घेतात. सो दिस इज दॅट इज द प्रोसिजर टू डिटरमाइन दॅट इज द एलिमेंट्स इन बाय द कंबशन मेथड. सोलिंजर कंबशन मेथड मध्ये हे काय आहेत सगळे प्रोसिजर आहेत. याच्यापासून अशा प्रोसिजर काय करतात आपण फॉलो करतो ही प्रोसिजर आणि त्या पद्धतीने आपण काय करतो दॅट इज द वी हॅव टू डिटरमाइन द एलिमेंट्स प्रेझेंट इन द सॅम्पल. आता त्याच्यानंतर नेक्स्ट आहे दॅट इज द टेल ऑफ द पेपर इज इग्नायटेड अँड द फ्लास्क इज सील्ड इमिजिएटली युजिंग द स्टॉपर विथ द प्लॅटिनम गॉस बास्केट और इट मे बी इग्नेटेड बाय द रिमोट इलेक्ट्रिकल कंट्रोल ऑर द इन्फ्रारेड लॅम्प. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपण हा जो आपलं सॅम्पल आहे ते इग्नाइट करतो. आता हे सॅम्पल आपण इग्नाइट कसं करतो तर देर आर दॅट इज 2 मेथड्स टू इग्नाइट दॅट इज अ सॅम्पल. एक्सटर्नली वी हॅव टू इग्नाइट दिस सॅम्पल ऑर द मॅन्युअली वी हॅव टू इग्नाइट दिस सॅम्पल. आता पहिल्यांदा काय करतात हे जे टेल आहे सॅम्पलचं म्हणजे आपण जे फिल्टर पेपरवरती जे माउंट करून ठेवलेलं असतं फोल्डिंग करून त्याला एक थोडासा टोक ठेवलेलं असतं की जेणेकरून ते लगेच काय करावं पेट घ्यावं. आता हे जी टेल असते पेपरची ही पेपरची टेल काय करतात मॅन्युअली इग्नाइट करतात. आता जेव्हा आपण मॅन्युअली इग्नाइट करतो तेव्हा जो तो फ्लास्क असतो तो काय करतो इन्व्हर्टेड पोझिशन मध्ये असतो
आणि जेव्हा एक्सटर्नली बाय द IR लॅम्पवरनं किंवा टंगस्टन लॅम्प वापरून आपण जेव्हा हे सॅम्पल इग्नाइट करणार असत, तेव्हा मात्र काय करत असतो आपण, ते जे हेड आहे म्हणजे तो जो फ्लास्क आहे तो इन्व्हर्ट केलेला असतो. आता हे तुम्ही असं समजू नका की आपण हे जे ऍब्सॉर्बंट वापरलेलं असतं ते ऍब्सॉर्बंट डीप होईल असं सोल्युशन कधीच केप केलेलं नसतं. म्हणजे इथं तुम्हाला दिसत असेल बघा, इथं बघा, हे जे सॅम्पल जे आहे, हे सॅम्पल जे इथं आपण माउंट करतो ते इथं ह्या सोल्युशन मध्ये डीप कधीच नसतं. तर हे इथं काय असतं, दॅट इज देर आर सम गॅप बिटवीन दॅट इज ऍब्सॉर्बंट अँड दिस दॅट इज अ प्लॅटिनम वायर. म्हणजे जेणेकरून काय होतं की एक्सटर्नली आपण जेव्हा हीट इथे सप्लाय करतो तेव्हा हे मटेरियल इथं काय होतं, इग्नाइट होतं, आणि इग्नाइट होऊन इथं काय होतं, पेट घेतं, ते बर्न होतं, आणि त्याची जी ऍश आहे ती ऍश इथं काय होतं, ह्या ऍब्सॉर्बंट मध्ये काय होतं, डिझॉल्व्ह होते. ती जी ऍश आहे ती ऍब्सॉर्बंट मध्ये इथं काय होते, डिझॉल्व्ह होते. आणि परत हे आपण काय करतो, हे सगळं जे सोल्युशन आहे ते परत आपल्या सेपरेट कंटेनर मध्ये काढून घेतो, आणि मग आपण जसं आपलं नेहमीचं टायट्रेशन करतो त्या पद्धतीने काय करतात, टायट्रेशन काय करतात, कॅरी आउट करतात. Ointment sample folded with the grease. The air in the flask is displaced by the oxygen. म्हणजे जी काही एअर आहे ती फ्लास्क मधली एअर कशाने, ऑक्सिजनने काय केली असते, डिस्प्लेस केलेली असते. आता त्याच्यानंतर आता सांगितलं की हा जो फ्लास्क आहे तो, दिस फ्लास्क इज इंटरनली मॅन्युअली इग्नाइटेड और दॅट इज एक्सटर्नली इग्नाइटेड बाय दॅट इज इन्फ्रारेड लॅम्प. The flask is inverted to prevent that is escape of the volatile oxidation product and also to prevent that is incompletely burned material falling out of the gun. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की कम्प्लीट ऑक्सिडेशन होण्यासाठी काय होतं की आपण फ्लास्क काय करतो, इन्व्हर्टर पोझिशन मध्ये ठेवतो, की जेणेकरून जे सगळं मटेरियल जे आहे, सॅम्पल जे आहे ते पूर्णपणे सगळं काय व्हावं, त्याचं ऑक्सिडेशन व्हावं. सॅम्पल आपण जे एवढं घेतलेलं आहे त्या सॅम्पलचं सगळ्या कम्प्लीट ऑक्सिडेशन व्हावं यासाठी आपण काय करतो, तो फ्लास्क काय करतो, इन्व्हर्टर पोझिशन मध्ये ठेवतो. आता इन्व्हर्टर पोझिशन मध्ये ठेवण्याचं दुसरं कारण काय असेल सांगा रे मला. सांगता येईल का कुणाला, इन्व्हर्टर पोझिशन मध्ये दुसरं ठेवण्याचं कारण काय असेल? कोणाला सांगता येईल? सांगा. कोण सांगेल? माझा आवाज येतोय का तुम्हाला? येतोय मॅडम. सांगा ना मग. इन्व्हर्टेड पोझिशन मध्ये ठेवण्याचं कारण काय असावं कोनिकल फ्लास्क? येस, एनीवन? सिंपल गोष्ट आहे. कोनिकल फ्लास्क नेचर कसं असतं, कोनिकल फ्लास्क जो असतो तो कसा असतो सांगा. वरती कसा असतो, गोलाकार आहे, आणि खाली खाली त्याचा एरिया काय होतो, वाढत जातो ना. हा जो कोनिकल फ्लास्क आहे, बघा, हा जो कोनिकल फ्लास्क आहे हा जो कोनिकल फ्लास्क आहे हा इन्व्हर्टेड, बघा इथं कसं आहे, हे जर एरिया कसा आहे, कमी आहे, हा इथं एरिया कसा आहे त्याचा जास्त आहे. जेव्हा आपण इन्व्हर्टेड पोझिशन मध्ये ठेवतो तेव्हा ही पोझिशन काय येईल, खाली येईल, हा पोझिशन हा पार्ट काय येईल, वरती येईल. आणि आपण जेव्हा इथून काय करणार आहे, जेव्हा आपल्याला हा फ्लास्क काय करणार, आपण मॅन्युअली जेव्हा आपण काय करणार, इग्नाइट करणार, तेव्हा आपल्याला काय करता यावं, इझिली लगेच काय करता यावं, इथं काय करता यावं, इग्नाइट करता यावं, म्हणून आपण काय करतो, हा फ्लास्क काय करतो, इन्व्हर्ट करतो. आणि एक्सटर्नली जेव्हा करणार आहात तेव्हाही तो थोडासा इन्क्लाइन पोझिशन मध्येच असतो. कारण का, की जेणेकरून काय व्हावं, की मॅक्झिमम त्याचं जेवढं मटेरियल जे आहे वापरलेलं त्याचं काय करावं, प्रॉपर ऑक्सिडेशन व्हावं, यासाठी तो इन्व्हर्टेड पोझिशन मध्ये काय केला असतो, क्लॅम्प केलेला असतो. द फ्लास्क इज होल्ड ड्युरिंग द कंबशन इज रॅपिड अँड टेक्स प्लेस दॅट इज विदिन द 5 to 10 सेकंड. आता हे कंबशन जे असतं ते लगेच सॅम्पल काय होतं, बर्न घेत होतं, त्याच्यामुळे हार्डली दॅट इज 15 ते 20 सेकंदच लागतात कंबशन साठी. After the cooling, the flask is shaken vigorously for about 5 minutes, and all water that is whatever the sample it is in the flask, or it is that is transported to another, that is a conical flask or another container, and that is the proper rinse of this whole material. ही जी नेक वगैरे जे आहे ते सगळं प्रॉपर वॉटर नेक वर काय केलं जातं, रिन्स केलं जातं.
आणि हे सगळंच्या सगळं मटेरियल आपण दुसऱ्या कंटेनरमध्ये घेतो आणि दिस मटेरियल इज अगेन द रिझल्टिंग सोल्युशन इज अनालायझेबल बाय दॅट इज द पर्टिक्युलर मेथड. म्हणजे टायट्रेशनची कुठली मेथड असेल त्या मेथड प्रमाणे आपण काय करतो, हे सगळं मटेरियल जे आहे ते काय करतो, अनालाइज करतो. आता इथं बघा, आता इथं सांगितलेलं आहे कुठली मेथड आपण अनालिसिस करतो. तर आता फॉर एक्झाम्पल आपल्याला क्लोरीन डिटरमाइन करायचं आहे. तर क्लोरीन डिटरमाइन करण्यासाठी आपण कुठली मेथड वापरतो, पोटॅन्शियोमेट्रिक टायट्रेशन विथ सिल्वर नायट्रेट किंवा होल हार्ड मेथड. ही मेथड आपण काय करतो, टायट्रेशनसाठी वापरतो. आता त्यासाठी आपण ऍब्सॉर्बन कंबशन मेथडसाठी कुठलं घेतो, 20 ml वॉटर प्लस 1 ml हायड्रोजन पेरॉक्साईड. हे काय करतो आपण, 1 ml हायड्रोजन पेरॉक्साईड घेतो. आणि त्यासाठी टायट्रेट कुठला वापरतो आपण, सिल्वर नायट्रेट किंवा होलार्ड मेथड वापरली असेल तर अमोनियम थायोसायनेट किंवा इंडिकेटर फेरिक अल्युमिनियम सोल्युशन. म्हणजे आता आपण काय करणार आहे, आपल्याला आता जर क्लोरीन हा कंबशन मेथडने डिटरमाइन करायचा असेल तर आपण काय करणार, त्या कंबशन फ्लास्क मध्ये काय करणार, ऍब्सॉर्बन म्हणून काय करणार, हे मटेरियल घेणार. कुठलं घेणार, 20 ml वॉटर प्लस 1 ml ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड. कळालं का तुम्हाला. आता हे मटेरियल आपण ऍब्सॉर्बन मटेरियल घेतल्यानंतर परत काय करणार, त्या कंबशन मेथड मध्ये तिथं काय करणार, त्या फिल्टर पेपर वरती काय करणार, सॅम्पल आपलं रॅप करणार. ते सॅम्पल रॅप केल्यानंतर आपण ते काय करणार, इग्नाइट करणार. इग्नाइट केल्यानंतर जो काही तुमचं ती ऍश असेल ती ह्या मटेरियल मध्ये काय होईल, डिझॉल्व्ह होईल. परत हे मटेरियल आपण जे सगळं आहे ते काय करणार, दुसऱ्या कंटेनर मध्ये काढून घेणार आणि त्याच्यानंतर काय करणार, पोटॅन्शियोमेट्रिक टायट्रेशन सिल्वर नायट्रेट बरोबर करून, सिल्वर नायट्रेट बरोबर किंवा अमोनियम थायोसायनेट बरोबर टायट्रेशन करून आपण काय करणार, क्लोरीन किती कंटेंट आहे तो काय करणार, डिटरमाइन करणार. सो दिस इज दॅट इज द डिटर्मिनेशन ऑफ द क्लोरीन. आता आपल्याला काय करायचंय, डिटरमाइन करायचंय. तर त्यासाठी आपण मेथड कुठली वापरतो, रेडॉक्स टायट्रेशन वापरतो. आता रेडॉक्स टायट्रेशनसाठी ऍब्सॉर्बिंग मटेरियल कुठलं असतं, 20 ml 30% सोडियम क्लोराइड प्लस 10 ml सोडियम हायपोक्लोराइड सोल्युशन प्लस 5 ml 20% दॅट इज द डायहायड्रोजन फॉस्फेट. डायहायड्रोजन फॉस्फेट सोल्युशन काय करतो, आपण वापरतो. आता हे सगळं काय करतो आपण, ऍब्सॉर्बर म्हणून घेतलेलं असतं. म्हणजे आपण जेव्हा ब्रोमिन डिटरमाइन करणार आहोत तेव्हा रेडॉक्स टायट्रेशननी किंवा सोडियम थायोसल्फेट सोल्युशन किंवा स्टार्च इंडिकेटर वापरून आपण काय करणार, टायट्रेशन करणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करणार आहे, तर हे ऍब्सॉर्बिंग मटेरियल म्हणून काय करणार, वापरणार. आता ऍब्सॉर्बिंग मटेरियल कुठलं आहे बघा, 20 ml 30% सोडियम क्लोराइड प्लस 10 ml दॅट इज अ सोडियम हायपोक्लोराइड प्लस 5 ml 20% हायड्रोजन डायहायड्रोजन फॉस्फेट. आपण हे डायहायड्रोजन फॉस्फेट सोल्युशन काय करणार, वापरणार आहे. त्यासाठी टायट्रेट कुठला वापरलाय आपण, सोडियम थायोसल्फेट सोल्युशन. आता आपल्याला फॉर एक्झाम्पल आयोडीन डिटरमाइन करायचं आहे त्यातलं, तर आयोडीन डिटरमाइन करण्यासाठी आपण मेथड कुठली वापरणार, रेडॉक्स टायट्रेशन. आता ऍब्सॉर्बन मटेरियल म्हणून काय वापरणार आपण, 10 ml वॉटर प्लस 2 ml 1 नॉर्मल NaOH. आयोडीनसाठी काय वापरणार आपण, 10 ml 1 नॉर्मल NaOH वापरणार. आणि आपल्याला टायट्रेट कुठला आहे त्याच्यासाठी, सोडियम थायोसल्फेट. हे टायट्रेशनसाठी आपण टायट्रेट काय करणार, वापरणार. आता तुम्हाला आयोडीन जनरली आपण आयोडीन टायट्रेशन तुम्हाला माहिती आहे, आपण फिजिकल केमिस्ट्रीमध्ये दॅट इज द आयोडीनचे टायट्रेशन केलेले आहे. केलेत का नाही सांगा, केलेत की नाहीत, केलंय ना. केमिकल कायनेटिक्स केलेत ना आपण टायट्रेशन. येस मॅम. हा, हो. मग सेम तसंच आहे. हे आपल्याला जर आयोडीन डिटरमाइन करायचं असेल तर आपण काय वापरतो, सोडियम थायोसल्फेट हा काय वापरतो, टायट्रेट वापरतो. आणि ऍब्सॉर्बिंग आपण कंबशन फ्लास्क मध्ये जे ऍब्सॉर्बिंग सोल्युशन जे घेणार आहे ते कुठलं घेतलेलं असतं, 10 ml वॉटर प्लस काय केलेलं असतं, पण 2 ml 1 नॉर्मल काय केलेलं असतं, NaOH घेतलेलं असतं. आता आपल्याला सल्फर डिटरमाइन करायचं असेल तर यू हॅव टू यूज दॅट इज 20 ml वॉटर प्लस 1 मोल ऑफ अगेन दॅट इज NaOH प्लस बेरियम क्लोरेट. हे आपण काय करतो, तिथं काय करतो, सॅटर्न म्हणून काय करतो, वापरतो. आता आपल्याला ऍक्च्युअल मेथड बघायची आहे की आपण आयोडीन कसं डिटरमाइन करतो. आपण काय करतो, आता ऍक्च्युअल मेथड बघणार आहे की आयोडीन कसा डिटरमाइन करतो. आयोडीन डिटरमाइन करण्यासाठी काय मेथड आहे बघा, 10 ml आपण काय करतो, वॉटर घेतो. त्याच्यामध्ये 2 ml 1 नॉर्मल NaOH ऍज ऍब्सॉर्बिंग लिक्विड म्हणून ऍड करतो. त्याच्यानंतर हे जे सोल्युशन जे आहे हे सोल्युशन आपण काय करतो, पहिल्यांदा ऍब्सॉर्बिंग जे सोल्युशन जे ऍब्सॉर्बिंग लिक्विड आहे ते सगळं आपण कंबशन फ्लास्क मध्ये घेतो. फर्स्ट यू हॅव टू टेक 10 ml of water plus 2 ml 1 normal NaOH in the combustion flask. Then we have to mount that is the sample which have to determine it is usually mounted clearly in the platinum wire. After that is we have to do externally or manually ignition of that sample. After the ignition within the 10 to 15 seconds the whole material is ignited and it is that is whatever the ash is produced it is dissolved in the 1 normal NaOH. After that combustion we have to take this whole sample and transfer to that is another container. We have to that is a transfer this to the another container
अँड टू दिस देन ऍड दॅट इज द 5 to 10 ml ऍसिटिक ब्रोमिन सोल्युशन. म्हणजे ऍसिटिक ऍसिड मध्ये तयार केलेलं ब्रोमिन सोल्युशन आपण काय करतो त्यामध्ये ऍड करतो. त्याच्यानंतर रिमूव्ह एक्सेस ब्रोमिन बाय ऍडिशन ऑफ द 1 ml फॉर्मिक ऍसिड प्लस रिमूव्ह द ब्रोमिन वेपर विथ द करंट ऑफ द एअर प्लस वी हॅव टू ऍड दॅट इज 1 gram of iodine potassium iodide and then this whole that is the solution is titrated with that is a 0.02 normal sodium thiosulfate solution using charge as the indicator. The end point of the titration is that is the blue to colorless. Whatever by the titration reading, you have to determine that is the actual amount of the iodine present in that sample. मग आपल्याला काय करता येतं की ऍक्च्युअल अमाऊंट किती आहे आयोडीनची ते काय करता येतं डिटरमाइन करता येतं. फॉर each ml of the 0.02 molar iodine sodium thiosulfate solution there is it is 2.02 molar sodium thiosulfate equivalent to that is the 0.0043 gram of iodine. म्हणजे आपण काय करतो मग कॅल्क्युलेशन करून आपण काय करतो आयोडीनची जेवढी त्यांची अमाऊंट असेल ती त्याचे काय करतो आपण डिटरमाइन करतो. सो दिस इज दॅट इज द डिटर्मिनेशन ऑफ द आयोडीन बाय कंबशन फ्लास्क मेथड. समजलं का बघा कंबशन फ्लास्क मेथडनं आपण आयोडीन कसं डिटरमाइन करतो ते. आता ह्या सगळ्या लॅबोरेटरी टेक्निक्स आहेत, ह्या सगळ्या लॅबोरेटरी काय प्रोसिजर आहेत ह्या तुम्हाला समजूनच घ्याव्या लागतील. आपण काय करतो पहिल्यांदा बघा की त्या स्कोरिंजर कंबशन फ्लास्क जो आहे स्पेशल डिझाईन केलेला असतो त्या कंबशन फ्लास्क मध्ये आता फॉर एक्झाम्पल आपल्याला सॅम्पल मधलं काय करायचं आयोडीन डिटरमाइन करायचं आहे. तर आपण काय करतो मग ते कंबशन मेथडसाठी पहिल्यांदा 10 ml वॉटर आणि 2 ml 1 नॉर्मल NaOH ऍज ऍब्सॉर्बिंग लिक्विड म्हणून त्या कंबशन फ्लास्क मध्ये घेतो. हे ऍब्सॉर्बिंग लिक्विड आपण जेव्हा कंबशन फ्लास्क मध्ये घेतो त्याच्यानंतर दुसरी रिपीट प्रोसिजर काय करतो आपण आपल्याला जे सॅम्पल काय करायचंय डिटरमाइन करायचंय ते सॅम्पल वॉटमन फिल्टर पेपर मध्ये काय करतो व्यवस्थित रॅप करतो आणि हे जे फोल्ड केलेला पेपर आहे तो आपण काय करतो प्लॅटिनम वायर वरती त्या बास्केटमध्ये व्यवस्थित काय करतो माउंट करतो. ते माउंट केल्यानंतर काय करतात हे जे सॅम्पल आहे ते काय करतात इग्नाइट करतात. आता हे इग्नायशन काय किती पद्धतीने करतात दोन पद्धतीने करतात. एक्सटर्नली इग्निशन करतात किंवा मॅन्युअली इग्निशन करतात. मॅन्युअली इग्निशन करतो तेव्हा आपण स्वतःहून तिथं काय करतो इग्नाइट करतो तेव्हा हा जो फ्लास्क आहे तो थोडासा काय करतात इन्व्हर्ट करतात आणि एक्सटर्नली आपण जेव्हा करणार आहोत तेव्हा काय करतात तेव्हाही थोडीशी इन्क्लाइन पोझिशन मध्ये फ्लास्कची पोझिशन इन्क्लाइन असते आणि तिथं काय करतात आयर लॅम्पने काय करतात तिथं काय करतात दॅट इज द तो फ्लास्क आहे तो इग्नाइट करतात. आता तिथं आपण ऑलरेडी फ्लास्क मध्ये एअर रिप्लेस करून ऑक्सिजन घेतलेला असतो त्याच्यामुळे काय होतं की इग्निशन केल्या केल्या लगेचच ते सॅम्पल काय करतं पेट घेतं ते पूर्णपणे इग्नाइट होतं आणि त्याची जी ऍश आहे ती सगळी ऍश कशात पडणार आहे सांगा ह्या सोडियम तुम्ही जे वापरलेला आहे खाली ऍब्सॉर्बंट मटेरियल 10 ml वॉटर प्लस 2 ml 1 नॉर्मल NaOH ह्याच्यामध्ये ती सगळी ऍश काय होते डिझॉल्व्ह होते. आता इथं काय होतं त्या सॅम्पलचं इनऑर्गॅनिक कॉम्प्लेक्स काय होतं फॉर्म होतो. परत हे सोल्युशन जे आहे ते आपण त्या फ्लास्क मधनं काय करतो रिमूव्ह करतो. परत वॉटर मधनं 2-3 वेळा ते वॉटरनं परत सगळं काय करून घेतो व्यवस्थित रिन्स करून घेतो की सगळं मटेरियल आपल्याला यावं यासाठी आपण ते मटेरियल सगळं काय करून घेतो रिन्स करून घेतो. परत ते जे सगळं लिक्विड सोल्युशन आहे त्याच्यामध्ये आता आपली ऍश आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो 10 ml ब्रोमिन ऍसिटिक ब्रोमिन सोल्युशन काय करतो ऍड करतो. त्याच्यानंतर आपल्याला एक्सेस ब्रोमिन जो आहे तो रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं त्याच्यामध्ये 1 ml फॉर्मिक ऍसिड ऍड करावं लागतं आणि ब्रोमिन हे आपण काय करतो व्हेपर काय करतो करंट एअर पास करतो आणि एक्सेस ऑफ द ब्रोमिन आहे तो काय करतो रिमूव्ह करतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 ग्रॅम आपण काय करतो पोटॅशियम आयोडाइड ऍड करतो आणि हे सगळं सोल्युशन जे आहे ते परत काय करतात त्या कोनिकल फ्लास्क जो आहे तो आपण काय करतो 0.2 नॉर्मल सोडियम थायसल्फेट बरोबर टायट्रेट करतो स्टार्च इंडिकेटर वापरून. आपल्याला हे स्टार्च इंडिकेटर टायट्रेशन तुम्हाला माहिती आहे हे तुम्ही लॅबोरेटरीमध्ये पण केलेले आहेत. ह्याचा एंड पॉईंट कसा असतो ब्ल्यू टू कलरलेस असतो. ब्ल्यू टू कलरलेस झाल्यानंतर जे तुमचं रिडिंग येईल त्या रिडिंग वरून आपण काय करतो दॅट इज आयोडीन किती आहे ते आपल्याला डिटरमाइन करता येतं. पण ह्याच्यासाठी आपण इक्वेशन कुठला वापरतो 0.02 मोलर सोडियम थायोसल्फेट इज करस्पॉन्ड टू दॅट इज द 0.0042 ग्रॅम ऑफ आयोडीन. ह्याच्यावरून आपण काय करतो दॅट इज आयोडीनचं डिटर्मिनेशन करतो. काय आलं का मेथड सांगा. काही डाऊट आहे का. मेथड समजली का. अरे तुम्ही काय बोलतच नाही लोक मला काय येस मॅम. येस मॅम. काय इथं काय अध्यात्माचा क्लास लागलाय का काय निवांत सगळे मला काय समजतच नाही काय रिप्लाय देत नाही तिकडून तुम्ही. समजलं नाही समजलं काय चालू आहे काय कळाली का मेथड. समजलं मॅम. येस मॅम. हो मॅडम. काहीतरी बोलत तरी जावा रे एकतरी आपण इथं समोर आहे का एकमेकांच्या काहीतरी तुम्ही रिप्लाय तर दिला पाहिजे ना. त्यानंतर आता सेकंड आहे की आपल्याला काय करायचं आहे सल्फर डिटरमाइन करायचं आहे सोल्युशन मधला. तर आपण सल्फर डिटरमाइन करण्यासाठी काय वापरणार ही मेथड वापर इन अब्सेन्स ऑफ हॅलोजन अँड फॉस्फरस
ऍब्सॉर्बिंग मटेरियल कुठला असतात इथं आपण आता ऍब्सॉर्बिंग मटेरियल सल्फरसाठी वेगळा आहे. कुठला आहे ऍब्सॉर्बिंग मटेरियल 10 ml वॉटर प्लस 0.1 ml सोडियम हायड्रोजन पेरॉक्साईड 30% हायड्रोजन पेरॉक्साईड काय करतो आपण 0.1 ml घेतो. म्हणजे आपण ऍब्सॉर्बिंग मटेरियल म्हणून सल्फरसाठी काय घेणार आहे 10 ml वॉटर प्लस 0.1 ml 30% हायड्रोजन पेरॉक्साईड. आयोडीनसाठी काय घेतलं होतं सांगा. आयोडीनसाठी काय घेतलं होतं आपण ऍब्सॉर्बिंग लिक्विड 10 ml water plus 2 ml on normal NaOH. NaOH घेतलं होतं. किती नॉर्मल NaOH घेतलं होतं 1 normal. 1 नॉर्मल. म्हणजे आयोडीन डिटरमाइन करायचं असेल तर आपण ऍब्सॉर्बिंग मीडियम काय घेणार आहे 10 ml वॉटर म्हणजे वॉटर प्लस काय करणार आहे 1 नॉर्मल NaOH. 1 नॉर्मल NaOH आपण काय करतो ते ऍब्सॉर्बिंग मटेरियल घेतो. आता सल्फर डिटरमाइन करायचं आहे. सल्फरसाठी ऍब्सॉर्बिंग मटेरियल कुठलं घेतलं आपण 30% हायड्रोजन पेरॉक्साईड. ते किती घेतले आपण 0.1 ml. आता हे आपण काय करणार हे जे मटेरियल ऍब्सॉर्बिंग मटेरियल आहे ते काय करणार कंबशन फ्लास्क मध्ये घेणार. स्कोरिंजर कंबशन फ्लास्क मध्ये आपण हे सगळं मटेरियल काय करणार घेणार. परत आपल्याला ज्या सबस्टन्सचं काय करायचंय सल्फर कंटेंट डिटरमाइन करायचंय ते सॅम्पल आपण काय करणार फिल्टर पेपरमध्ये चांगलं रॅप करणार फोल्ड करणार आणि हे जे फोल्ड केलेलं जे सॅम्पल आहे ते आपण प्लॅटिनम बास्केटमध्ये काय करणार माउंट करणार. तिथे नंतर आपण एक्सटर्नली काय करणार त्याला इग्नाइट करणार आयदर मॅन्युअली किंवा एक्सटर्नली काय करणार इग्नाइट करणार. इग्नाइट केल्यानंतर काय होईल की आपण ऑलरेडी एअर जी असते फ्लास्क मधली ती रिप्लेस केलेली कशी असते ऑक्सिजन केलेली असते. त्यामुळे इग्निशन मध्ये इमिजिएटली 5 ते 10 सेकंदामध्ये ते मटेरियल सगळं काय होईल पूर्णपणे इग्नाइट होईल. जळून जाऊन त्याची काय होईल ऍश तयार होईल. ती जी ऍश आहे ती सगळी ह्या मटेरियलमध्ये काय होईल इथं ती सगळी जी ऍश आहे ती ह्या मटेरियलमध्ये इथं काय होणार आहे हायड्रोजन पेरॉक्साईड मध्ये काय होणार आहे डिझॉल्व्ह होणार आहे. एकदा का पूर्णपणे कंबशन झालं की 25-30 सेकंदामध्ये की परत आपण काय करतो इग्निशन पूर्णपणे कम्प्लीट झालं की काय करतो हा फ्लास्क काय करतो कूल करतो तो कंबशन फ्लास्क आणि त्याच्यानंतर वरचं जे तुमचं नॉब आहे तो काय करतो ओपन करतो आणि हे सगळं मटेरियल जे आहे ते आपण दुसऱ्या कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घेतो. आता परत 2-3 वेळा वॉटरचा वॉटरने ते मटेरियल पूर्णपणे फ्लास्क काय करून घेतो रिन्स करून घेतो. म्हणजे तो वरचा प्लॅटिनमची जी तुमची वायर आहे किंवा ते बास्केट पूर्णपणे आहे ते सगळं पूर्णपणे व्यवस्थित काय करतो वॉटरनं काय करून घेतो रिन्स करून घेतो आणि होल कंटेंट आपण दुसऱ्या कंटेनरमध्ये ट्रान्सफर करतो. आता हे जे कंटेंट आहेत त्याच्यामध्ये आपलं मटेरियल आहे ते इग्नेट झालेलं आहे त्याचं कन्वर्जन कशामध्ये झालं इनऑर्गॅनिक कॉम्प्लेक्स मध्ये झालेलं आहे. ते मटेरियल आपण काय करतो कूल करतो 15 मिनिट आईस मध्ये आणि त्याच्यामध्ये काय करतो त्याच्यामध्ये 50 ml बघा ऍसिटिक ऍसिड अमोनिया बफर काय करतो ऍसिटिक ऍसिड अमोनिया बफर काय करतो पीएच 3.7 चा ऍड करतो आणि त्याच्यानंतर आपण हे पीएच अमोनिया बफर ऍड केल्यानंतर आपण काय करतो ते जे सोल्युशन आहे ते टायट्रेट विथ दॅट इज 0.05 मोलर बेरियम per chlorate using that is a 0.3 ml alizarin red S indicator until the solution becomes orange to pink in the color. म्हणजे आता इथं आपण टायट्रेशन साठी ब्युरेट मध्ये काय घेतलेलं आहे 0.05 मोलर बेरियम पर क्लोरेट घेतलेला आहे आणि इंडिकेटर कुठला वापरला आहे दॅट इज अलिझरिन रेड इंडिकेटर वापरलेला आहे. अलिझरिन रेड एस हा जो इंडिकेटर आहे तो स्पेशली सल्फर साठी काय करतात वापरतात आणि ह्या इंडिकेटर वापरून आपण काय करतो दॅट इज टायट्रेशन बघतो आपला कलर कसा चेंज होणार आहे दॅट इज अ सोल्युशन बिकम दॅट इज ऑरेंज पिंक टू ऑरेंज पिंक इन कलर म्हणजे सोल्युशन कसं बनणार आहे त्याचा कलर दॅट इज अ पिंक कलर मध्ये बनणार आहे ऑरेंज पिंक कलर म्हणजे कलरलेस टू पिंक हा साधारणतः काय असतो त्याचा एंड पॉईंट असतो. कलरलेस टू ऑरेंज पिंक हा त्या टायट्रेशनचा काय असतो एंड पॉईंट असतो. आणि आता इथं आपण टायट्रेशन कॅल्क्युलेशन साठी काय वापरणार दॅट इज कुठलं हे वापरणार आहे दॅट इज 0.02 मोलर सॉरी 0.05 मोलर बेरियम पर क्लोरेट इज इक्वल टू दॅट इज 0.001603 ग्रॅम ऑफ सल्फर. म्हणजे हा एवढा कंटेंट आपला हा काय करणार म्हणजे एक 0.05 मोलचा 1 मोल आपण जर वापरला तर त्याच्यामध्ये किती आयोडीन असणार आहे 0.001603. मग आपल्या आलेल्या टायट्रेशन रिडिंग मध्ये किती हे आपण काय करणार कॅल्क्युलेशन करून ऍक्च्युअल सल्फर किती कंटेंट आहे त्या सॅम्पल मध्ये ते आपण काय करणार डिटरमाइन करणार. सो दिस इज दॅट इज स्कोरिंजर कंबशन मेथड टू डिटरमाइन द आयोडीन अँड सल्फर इन द फार्मास्युटिकल सबस्टन्सेस. समजली का मेथड? Yes, ma'am. मेथड ह्या मेथड तुम्हाला प्रत्येकाही तुम्हाला 5 किंवा 10 मार्काला विचारतात. एक्सप्लेन दॅट इज हाऊ दॅट इज स्कोरिंजर कंबशन मेथड इज युज्ड टू डिटरमाइन द आयोडीन. तेव्हा तुम्हाला हे सगळे रिएजंट सगळे व्यवस्थित तुम्हाला ही प्रोसिजर द्यावी लागते. ही जी मेथड आहे ती सगळी व्यवस्थित काय करायला लागते डिस्क्राईब करायला लागते. समजले का तुम्हाला? आयोडीन साठी आपण रिएजंट काय वापरतो 10 ml वॉटर प्लस 2 ml 1 नॉर्मल NaOH हे ऍब्सॉर्बिंग लिक्विड म्हणून वापरतो. त्याच्यानंतर मटेरियल कंबशन केल्यानंतर त्याच्यामध्ये काय करतो 5 ते 10 ml ब्रोमिन सोल्युशन काय करतो
ऍड करतो. ऍसिटिक ऍसिड ब्रोमिन सोल्युशन काय करतो, ऍड करतो. त्यानंतर एक्सेस ब्रोमिन जो आहे तो 1 ml फॉर्मिक ऍसिड टाकून आणि 1 ग्रॅम पोटॅशियम आयोडाइड टाकून आपण काय करतो, रिमूव्ह करतो. आणि त्याच्यानंतर आपण हे जे सगळं सोल्युशन आहे ते 0.02 नॉर्मल सोडियम थायसल्फेट बरोबर काय करतो, स्टार्च इंडिकेटर वापरून काय करतो, टायट्रेट करतो. आणि सल्फरसाठी काय करतो आपण, सल्फरसाठी वॉटर प्लस काय करून घेतो, 0.1 ml 30% हायड्रोजन पेरॉक्साइड घेतो ऍज ऍब्सॉर्बिंग मीडियम. देन to this, that is after combustion of this whole material we have to remove the sample, and then you have to add, that is a 250 ml ethanolic acetic acid ammonia buffer having, that is a pH 3.7, and after that addition of the ammonia buffer we have to titrate this whole solution with 0.05 molar barium perchlorate solution using, that is a alizarin radius indicator. The end point of the titration is colorless to orange pink, and after the complete titration we have to determine actual amount of the sulfur by estimating the equation 0.05 molar barium sulfate, barium perchlorate corresponds to 0.001603 gram of sulfur. ह्या इक्वेशन वरून आपण काय करतो, ऍक्च्युअल किती अमाऊंट प्रेझेंट आहे ती काय करतो, डिटरमाइन करतो. सो दिस इज, दॅट इज द स्कोरिंजर combustion method used to determine the various content elements like iodine, sulfur, bromine, or that is a chlorine in the sample. वेगवेगळे जे हॅलोजन्स आहेत ते डिटरमाइन करण्यासाठी आणि सल्फर डिटरमाइन करण्यासाठी ही स्कोरिंजर कंबशन मेथड काय करतात, वापरतात. समजली का? येस मॅम. मॅम. तर ही काय झाली आपली, दॅट इज अ स्कोरिंजर कंबशन मेथड झाली. याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे एलिमेंट अनालिसिस करता येतात. त्याच्यामध्ये स्पेशली हॅलोजन, सल्फर, फॉस्फरस, आर्सेनिक हे एलिमेंट आपण काय करतो, ह्या कंबशन मेथडनं काय करतो, डिटरमाइन करतो. समजली का मेथड? तुम्हाला तुमच्या सिलेबसमध्ये आयोडीन आणि सल्फर ह्या दोनच मेथड्स आहेत, त्याच्यामुळे मी एवढ्या दोनच मेथड घेतलेल्या आहेत. बाकीच्या फॉस्फरस किंवा सल्फरची मेथड नाही, त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, ही मेथड घेतलेली नाही. एक 2च मिनिटं एक वेट कराल का? माझं लॅपटॉपचं मी फक्त काय करते, जरा असं 1च मिनिटात चार्जर तेवढा लावते लॅपटॉपला. 1च मिनिट जरा होल्ड कराल का प्लीज सगळेजण? ओके मॅम. हो मॅम. समजले का तुम्हाला कंबशन मेथड? हो मॅम. येस मॅम. हे तुम्हाला युट्यूबचं हे लिहून घेतलं का, तुम्हाला ऍक्च्युअल कसं फोल्डिंग करतात, कारण त्याला 4 फोल्ड मध्ये काय करतात, सॅम्पल काय करतात, व्यवस्थित रॅप करतात. ही युट्यूबची लिंक तुम्ही काय करा, थोडीशी लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला ते ऍक्च्युअल व्हिडिओ काय करता येतील, बघता येईल तुम्हाला कसं रॅप केलं जातं हे मटेरियल आणि कसं माउंट केलं जातं ते. घेतली का प्रत्येकाने ही युट्यूबची लिंक लिहून? हो मॅडम. हो मॅम, Yes, ma'am. लिहिली. हा, तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअल कसं माउंटिंग केलं जातं, हा पेपर कट करून ते काय केलं तर तुम्हाला दिसेल इथं. हा जो फिल्टर पेपर आहे, वॉटमन फिल्टर पेपर, हा व्यवस्थित असा कट केला जातो. ह्याच्यामध्ये इथं सॅम्पल ठेवून हे मटेरियल, म्हणजे हे फोल्ड करून हे मटेरियल काय केलं जातं, ह्या प्लॅटिनम वायर मध्ये क्लॅम्प केलं जातं. आणि त्याच्यानंतर ही जी प्लॅटिनम वायर जी आहे ती इथं काय केली जाते, तुमच्या फ्लास्क मध्ये इन्सर्ट केली जाते. आणि परत नंतर काय केलं जातं, इथे इग्निशन आहे ते इग्निशन काय करतात, मॅन्युअली करतात किंवा एक्सटर्नली करतात. एक्सटर्नली केलं तर काय होतं की इथं आयआरचा लॅम्प इथं काय केला जातो, आयआर रेडिएशनचा सोर्स लाईट आहे तो वापरतात. इथं काय होतं की आयआरच्या लाईटमुळे तुमची जी लाईट आहे त्याच्यामुळे काय होतं की इथं हीट तयार होते, आणि ह्या हीटमुळे काय होतं की ह्या प्लॅटिनम वायरचा हा जो आहे तो लगेचच काय होतो, इग्नाइट होतो. कारण आतमध्ये काय एअर रिप्लेस करून आपण इथं काय केलं, ऑक्सिजन घेतलेला असतो फ्लास्क मध्ये, त्याच्यामुळे लगेचच ही जी तुमची जो फिल्टर पेपर आहे तो लगेच काय होतो, पेट घेतो, आणि हे पूर्ण मटेरियल काय होतं, इग्नाइट होतं, म्हणजे त्याची काय होतं, जळतो आणि त्याची रॅक होते. ती राख जी असते ती ऍब्सॉर्बिंग मटेरियल मध्ये पडते
आणि हे ऍब्सॉर्बिंग मीडियम जे आहे आपण ते होल परत काय करतो दुसऱ्या कंटेनरमध्ये काढून घेतो आणि आपण काय करतो रेग्युलर व्हॉल्युमेट्रिक टायट्रेशन करून आयोडीन किंवा सल्फर किती कंटेंट आहे त्या फार्मास्युटिकल सबस्टन्समध्ये हे काय करतो डिटरमाइन करतो. तर त्यासाठी तुम्हाला ही जी डायग्राम आहे ही डायग्राम पण काय करावी लागेल तुम्हाला काढून घ्यावी लागेल. तर हे मी आता काय करणार आहे सेकंड रविवारी संडेला हे सगळ्या ज्या पीपीटी आहेत ह्या तुम्हाला मी काय करते पीडीएफ पाठवून देते म्हणजे तुम्हाला हे तुमच्या स्टडी मटेरियलसाठी नोट्स म्हणून वापरता येईल तुम्हाला. चालेल. हो मॅम. आज तुमची टेस्ट आहे का रे? नाही ना? चालेल. आता याच्यानंतर कोणाचा तास आहे तुम्हाला माहिती आहे का? हो काटे सरांचा मॅम. सर जॉईन झालेत काय? हो. ओके चालेल ठीक आहे सर. मग मी आता थांबू का सर? मग चालतंय, काय अडचण नाही. चालेल ठीक आहे. ओके. थँक्यू मॅम. ओके थँक्यू. थँक्यू मॅम. Okay, good morning, student. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. आज टेस्ट आहे का? नो सर. नाही का? सर. नाही का? बरं, तुमच्यापैकी कुणी तर मला स्क्रीनशॉट पाठवतं प्रेझेंटेचा. ठीक आहे, जेवढे आपले प्रेझेंट असतील त्यांचा एक स्क्रीनशॉट लेक्चर नंतर पाठवून द्या. ओके, चालू करूया लेक्चर. हॅलो. हो सर. जस्ट मिनिट. जस्ट मिनिट. हा बोल सागर. एक मिनिट स्टुडंट, जस्ट वेट. ओके, आपण लेक्चर स्टार्ट करूया. GCMS मधला आता फक्त शेवटचा पार्ट राहिलेला आहे, ऍप्लिकेशन्स बघूया आणि त्याच्यानंतर GCIR बद्दल थोडंसं इंट्रोडक्शन आपण आजच्या लेक्चरमध्ये कम्प्लीट करणार आहोत. ओके, तर आतापर्यंत जो आपल्याला झालेला आहे GCMS त्याच्याबद्दल कोणाला काही अडचण आहे का? माईक चालू. नो सर. नाही सर, नाही. जर काही अडचण असेल तर बिनधास्त विचारा. ओके, किंवा मेसेज करून तुम्हाला काय प्रश्न पडले असतील ते टाईप करा, मी तुमचं उत्तर देतो. ओके, नाव we will see the last part of the GCMS, which is the applications. How GCMS is helpful for us in finding out the different problems. हे आपलं GCMS कसं आहे त्याचं ऍप्लिकेशन आपण कुठे कुठे वापरू शकतो हे आज बघायचं आहे. ओके, लेट्स स्टार्ट. Okay, can you see the screen? Yes, sir. Okay. So these are the application of GCMS which you can use for your purpose. The GCMS has various applications, like it is used in drug detections, fire investigations, then environmental analysis,
then exclusive investigations. Then you can find out the identification of unknown compounds. If you don't know the samples, then you can find out by using GCMS. Uh, Even you can find out the uh, what is present on the Mars surface. मंगळ ग्रहावर काय आहे, कुठली माती आहे, त्याच्यामध्ये काय आहे, you can also find out. And this experiment is done in 1970. 1970च्या वेळेस ज्यावेळेस अमेरिकन नासानं हा प्रयत्न केला होता आणि त्यांना चांगलं सक्सेस मिळालं होतं टू फाइंड आउट द वेदर वॉटर इज प्रेझेंट ऑर नॉट ऑन द मार्स प्लॅनेट. So you can use GCMS there. It is also considered as a gold standard in forensic लॅब. आता फॉरेन्सिक लॅब आपण माहिती आहे, आपण बघितलेलं आहे, पिक्चरमध्ये पण दाखवतो फॉरेन्सिक लॅब किंवा फॉरेन्सिक रिपोर्ट म्हणतो आपण. त्याच्यासाठी GCMS हा गोल्ड स्टँडर्ड आहे, कारण त्याचे जे रिझल्ट्स असतात एकदम ॲक्युरेट आणि स्पेसिफिक असतात. सो यू कॅनॉट डिनाय द रिझल्ट. दॅट्स वाय इट इज कन्सिडर्ड ॲज अ गोल्ड स्टँडर्ड इन फॉरेन्सिक लॅब. आणि by using this GCMS you can identify the unknown compound. Okay, now let's see one by one. The first is the environmental monitoring and cleanup. आता GCMS आपल्याला एन्व्हायरमेंट किंवा वातावरणामध्ये कसं आपल्याला यूज होऊ शकतो ते पाहायचं आहे. So by using GCMS you can easily find out whether the given water or given air is polluted or not. ठीक आहे, तर हे आपल्याला बेस्ट आहे. ह्याच्यापासून तुम्ही यू कॅन इझिली फाइंड आउट द सबस्टन्स विच आर प्रेझेंट इन द पोल्युटेड वॉटर, पोल्युटेड एअर और पोल्युटेड सॅम्पल्स. So you can find out whether there is a presence of dibenzophrons, dioxin, herbicide. Herbicide तुम्हाला माहित आहे. ओके, सल्फर, पाण्यामध्ये सल्फर असेल तर त्याचे खूप टॉक्सिक परिणाम होतात आपल्या शरीरावर. That's why we have to find out whether sulfur is present or not in the polluted water. Pesticides, you also know the what is mean by pesticides. And nowadays it is very important to know whether it is pesticides is present or not in the sample. Then phenols you can also find out. Then chlorophenols in air, soil and water, because this chlorophenol is very dangerous. So one must know whether it is present or not in the air. Soil means your आपल्या जे शरीरातील माती असते किंवा जमिनीमध्ये, and water means the given water, whether it is river, sea water or even our municipal water, which we have to find out the these substances are present or not. So this way you can use for your environmental study. तुम्ही याच्यासाठी एन्व्हायरमेंटल स्टडी करू शकता आणि त्याच्यावर कन्क्लुजन काढू शकता की दिलेलं सॅम्पल किंवा वाटणी किती पर्सेंटेज मध्ये प्युअर आहे आणि इम्प्युअर आहे. So this is the first application. Now second application is the criminal forensic. तुम्ही सोनी टीव्हीवर मालिका बघत असाल CID ची, बघता का नाही किंवा बघितली असेल? Have you seen that serial CID? What is the name of that hero? Yes, sir. which is the head of that office, CID. शिवाजी समथिंग प्रद्युमन. नेहमी मत असतो ना, कुछ तो गडबड है दया. तो फॉरेन्सिक लॅब हॅज GCMS. ठीक आहे, आणि GCMS काय करू शकतात तुम्हाला माहित आहे. ओके, so GCMS you can easily find out the proof for the whatever the crime is happened. जर एका ठिकाणी क्राईम झाला असेल, तिथले तुम्ही जर सॅम्पल्स घेतले आणि त्याच्याशी कुठला क्रिमिनल आहे त्याच्याशी जर मॅच झाले तर तुम्ही म्हणू शकता की ही वॉज देअर और ही डीड द क्राईम, त्यानं क्राईम केलेला आहे. सो दिस वे यू कॅन यूज GCMS फॉर क्रिमिनल फॉरेन्सिक. त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, समजा जर आपलं एक घर जळालेलं असेल किंवा कोणी घर जाळलं असेल तर त्या घरामध्ये काय होतं किंवा कुठले मटेरियल्स होतात ते सुद्धा तुम्ही या GCMS च्या सहाय्यानं फाइंड आउट करू शकता. That's why it is help to find out the what are the samples present in the fire debris using GCMS. आणि अमेरिकेनं काय केलेलं आहे, त्यांनी तर पूर्ण डेटा बनवून ठेवलेला आहे. आता समजा आपल्या जगामध्ये काय काय मटेरियल्स आहे ते जाळल्यानंतर काय कंपाऊंड तयार होतं त्याचं त्यांनी अनालिसिस केलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, एक सॉफ्ट कॉपी किंवा डेटा बनवून ठेवलेला आहे. जर त्याचा रिझल्ट आणि सॅम्पल केला असेल आपण, जर रिझल्ट मॅच झाला तर ते 100% म्हणू शकता की हे कंपाऊंड हे होतं किंवा दिस कंपाऊंड इज दिस वन. सो दे हॅव फुल डेटा अबाउट द कंपाऊंड
which burnt in fire material. Okay, so these are the GC application in the forensic science. Also, you can use triple hyphenate technique for this purpose. It is called GCMS MS for the more accurate result. याच्या सहाय्याने तुम्ही अजून जास्त accuracy तयार करू शकता. So this is the second application. Third application is about the law enforcement. This is also useful for the law purposes. कारण जर समजा कोणी ड्रग डिलिव्हरी करत असेल किंवा कोकेन म्हणतो आपण किंवा मारिजुना म्हणतो, हे जे मटेरियल्स आहेत ते गव्हर्नमेंट बॅन केलेले मटेरियल्स आहेत. तुम्ही शब्द ऐकलेला असेल, कोकेन, ड्रग्स, परत ESD किंवा LPD असे शब्द ऐकलेले असतात. सो इट इज ऑल अबाउट द बॅन्ड मटेरियल बाय द इंडियन गव्हर्नमेंट. आणि समजा कुणाच्या बॉडीमध्ये हे मटेरियल आहे का नाही, इफ यू वॉन्ट टू फाइंड आउट वेदर दिस कंपाउंड or whether this person has consumed this material or not, you can use the GC. So this is the third application to find out the or to find the detection of illegal narcotics. The narcotics च्या संबंधित आहे आणि युजली फॉर द ड्रग्स टिकिंग डाऊन. जे कोणी ड्रग्स स्मगलिंग करतात त्यांच्या जर फाइंड आउट करत असेल तर आपण हे बघू शकतो. So a simple and selective GC method for the detection of marijuana. This is the marijuana, which is a drug taken by the many people. This is very dangerous to the human being. That's why it is banned one. So ban केलेला आहे. हे सगळं टेक्निक्स केलेलं आहे. आणि जर आता मॅरिजुना एका माणसाने कंझ्युम केला असेल किंवा त्याच्यापाशी असेल तर कसं डिटेक्ट केलं जातं? So we have to find the whether this compound, name of the compound is tetrahydrocannabinol. So this is the main composition of the marijuana. या marijuana मध्ये हा कंपाऊंड मेजर कंपाऊंड असतो. जर समजा मग आता जेसी अनालिसिस केलं आपण आणि त्याच्यामध्ये याचा जर पीक मिळाला किंवा त्याचं अनालिसिस आपल्याला मिळालं टेट्राहायड्रोकॅनाबिनॉल, तर आपण म्हणू शकतो की दिस इज द marijuana 100%. He has consumed this compound. So this way you can detect the marijuana or narcotics drugs by using taking the urine sample of the crime person. त्याचं सॅम्पल घ्यायचं, त्याचं अनालिसिस करायचं आणि फाइंड आउट करायचं. सो दिस इज द थर्ड applications of the GCMS. Now fourth application is the sport anti-doping analysis. हे तुम्ही शब्द ऐकलेला असेल, बऱ्याच वर्षापासून तुम्ही ऐकलेला आहे anti-doping analysis. So what is meant by anti-doping analysis? It usually comes under sport category. तुम्ही सांगू शकाल? So what is meant by anti-doping? माइक चालू करून उत्तर देऊ शकता. हॅलो, आवाज येतोय? हो सर. उत्तर द्या. एक शब्द ऐकला का नाही? नाही माहित सर. माहित नाही? बॉईज ना माहित असेल शक्यतो. मुलापैकी कुणी ऐकलं का नाही शब्द अँटी डोपिंग? ऐकलं सर. सांगा की मग. स्पोर्ट्स मध्ये सर. हा, स्पोर्ट मध्ये असते. नेमकं काय असतं ते माहिती आहे का तुम्हाला? डोपिंगची सर टेस्ट करतात ना सर? हा, म्हणजे त्यांना म्हणजे उत्तेजित पदार्थ सेवन केले की नाही चेक करण्यासाठी. ओके, ठीक आहे. आता हे डोपिंग का करतात स्पोर्ट मध्ये? तर त्याचे एक रिझन असते की त्या स्पोर्ट किंवा जो पर्सन आहे त्याची ऍक्टिव्हिटी किंवा त्याचं कार्यक्षमता जास्त वाढली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ते पदार्थ खाल्ल्यानंतर इतकी जास्त एनर्जी मिळते आपल्याला, त्याच्यामुळे आपला परफॉर्मन्स चांगला होतो. ओके, जर समजा आपण जेव्हा एनर्जी लागत असेल थोडी आणि ते पदार्थ खाल्ला तर आपण जास्त एनर्जीने अजून काम करतो. ठीक आहे, त्याला आपण सेडेटिव्ह म्हणतो किंवा त्याला अजून स्टिरॉइड्स म्हणतो. ओके, स्टिरॉइड शब्द तुम्ही ऐकलेला आहे. स्टिरॉइड खाल्ल्यानंतर तुम्हाला फुल एनर्जी मिळते आणि तुम्ही जे काम तासच असते ते तुम्ही चांगल्या स्पीडनं चांगल्या एनर्जीनं काम करता. पण हे असे जे सेडेटिव्ह असतील किंवा स्टेरॉइड असतात ते बॅन केलेले आहेत स्पोर्ट अकॅडमीनं. जे आपले वर्ल्डची असेल स्पोर्ट असोसिएशन त्यांनी काय केलेलं आहे की बॅन केलेलं आहे, कारण ते इलिगल आहे
मग एखाद्या प्लेयरनं असे कंपाऊंड किंवा ड्रग्स किंवा स्टिरॉइड्स खाल्ले का नाही किंवा त्याने कन्झ्युम केलं का नाही हे जर चेक करायचं असेल तर हे GCMS वापरतात. तर ते काय करतात, त्याचं ब्लड सॅम्पल घेतात, त्याचं अनालिसिस करतात, आणि जर समजा त्यानं जर कन्झ्युम केलं असेल किंवा खाल्ला असेल तर तुम्हाला जीसी मध्ये किंवा MS मध्ये बरोबर त्याचा पीक मिळणार, एक्झॅक्टली सेम पोझिशन ऑफ दॅट स्टँडर्ड कंपाऊंड. ओके, तर मग जर पीक असेल तर तुम्ही म्हणू शकता की त्यानं कन्झ्युम केलेलं आहे, त्याच्यावर बॅन करा. ठीक आहे, आणि जर त्यानं कन्झ्युम किंवा खाल्लंच नसेल, सेवन केलं नसेल, तर देर विल बी नो पीक इन द GC अँड MS. So this way you can find out whether any sportsman has consumed any drugs or steroids. खाल्लं की नाही तुम्ही फाइंड आउट करू शकता. So this is the fourth application. Next is the chemical engineering. This is also a good application for the GCMS. So this GCMS is for the analysis of unorganic compound mixture. जसं तुम्ही TY मध्ये तुम्हाला बायनरी मिक्सचर देतो आपण आणि त्याच्यापासून तुम्ही कंपाऊंड कुठले आहे ते फाइंड आउट करतात, बरोबर. जर समजा ऍसिड फिनॉल असेल तर सिनेमिक ऍसिड प्लस बेटा नॅफ्थल असं तुम्ही फाइंड आउट करता. तसंच केमिकल इंजिनिअरिंग मध्ये GCMS वापरलं जातं. So how they use GCMS in chemical engineering? So they need to find out whether composition of that material is so and so. Suppose they determine the composition of bio oils process. त्याच्यामध्ये बायो मटेरियल आणि ऑइल मटेरियल किती आहे, त्यांचं कॉम्पोजिशन काय आहे. कारण सिव्हिल इंजिनिअरिंग असेल तर ते काय करतात, सिमेंट मटेरियल पासून वेगवेगळ्या प्रकारचे वीट बनवतात, ब्रिक्स. ओके, आणि त्या ब्रिकचं कॉम्पोजिशन काय असतं ते पण ते स्टडी करतात. ते कॉम्पोजिशन फाइंड आउट करण्यासाठी आपण GCMS वापरू शकतो. So these are the composition material are made from the biomass material. To study the biomass material, we need GCMS. So next is the food, beverage and perfume analysis. आता फूड मध्ये का करायचं अनालिसिस असा प्रश्न पडला तर आपल्याला थोडंसं चकित होईल, पण आपल्याला आजकालची गरज आहे. कारण आजकाल फूडमध्ये इतके हे असतात इम्प्युरिटीज किंवा कंटेनमेंट की जे आपल्याला हानिकारक आहेत. कसं तर समजा आपण आजकाल शेतीमध्ये बघतो, शेतीमध्ये तर आपण केमिकल्स मटेरियल मारतो फर्टिलायझर म्हणून. ओके, तर आजकाल फर्टिलायझर आपल्या शरीराला घातक होऊ शकतात. किंवा काही जण काय करतात, एखादं फळ लवकर पिकवायचं असेल, इफ समवन वांट टू रिपेन द फ्रूट बिफोर द इज नॅचरल, दे यूज सम मटेरियल. ठीक आहे, आज झालं की जर आंबा जास्त पिकवायचा असेल तर ते एक पदार्थ वापरतात. त्या पदार्थाचं तुम्हाला नाव माहित आहे का, कुठला पदार्थ वापरतात जर लवकर केळी किंवा आंबा पिकवायचा असेल? ऍसिटिलीन. ऍसिटिलीन. ओके, अजून बाकीचं कोणाला माहित आहे? माहित पाहिजे आता. ॲज अ केमिस्ट वी शुड नो दिस फॅक्ट्स. आणि आजकाल बरेच लोक हे करतात आणि त्याचे खूप दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. त्यामुळे आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे की कोण वापरते, किंवा जर माहीत असेल तर त्याचं आपल्याला इन्फॉर्मेशन दिली पाहिजे आणि त्याच्यापासून फ्रूट्स किंवा काही फळे असतील ते घेऊ नये. ठीक आहे. So always remember whether this fruit is artificially refined or not. आणि ते कसं करत असेल तर त्याचा आपल्याला GCMS च्या साहाय्याने अनालिसिस करू शकतो. ओके, सो एनी फूड or beverage you can analyze and find out whether it is or not in the that material. आता आपल्याला माहिती आहे फूड्स मध्ये काय काय असते. ओके, so food contains mainly ester, fatty acid, alcohol, hydride and terpenes. So these are the materials are present in the foods. If there is, along with this material, if there is a fertilizer sample contained, so you can say that this is a contaminated food. So it is also used to find out whether this food is spoilage or adulteration. Adulteration म्हणजे काय, लवकर त्याला पिकवणे. So which may be harmful and which is often controlled by the governmental agency. त्यामुळे गव्हर्नमेंटल एजन्सी खूप सतर्क असते की असं कोण करतंय का बघण्यासाठी. आणि हे कसं करतात, फाइंड आउट करतात बाय युजिंग GCMS.
तसंच आपण परफ्यूम जे आपण आजकाल परफ्यूम वापरतो किंवा डी वापरतो त्याचं पण तुम्ही अनालिसिस करू शकता. त्याच्यामध्ये कुठले ऑइल्स आहेत, कुठल्या प्रकारचं ऑइल आहे, त्याच्यामध्ये किती प्युरिटी आहे, त्याची काय अनालिसिस आहे, यू कॅन इझिली फाइंड आउट बाय युझिंग GCMS. So this is the application. Now next application is in medicine. आता मेडिसिन मध्ये कसं ऍप्लिकेशन होतं हे खूप इंटरेस्टिंग पॉईंट आहे. कारण काय असायचं ज्यावेळेस नवीन मुलगा किंवा नवीन बाळ जन्माला येतं, ते जे बाळ जन्माला येणार आहे का नाही ते चांगलं आहे का नाही कंडिशनमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये काही डिसऑर्डर आहे का नाही हे चेक करण्यासाठी सुद्धा आपण GCMS चा वापर करतो. काय काय वेळेस काय होतं, एखादं बाळ जन्मतं पण त्याला काहीतरी डिसीज किंवा डिसऑर्डर असतं, म्हणजे अपंग असतं किंवा मंद असतं. बरोबर आहे, तुम्ही ऐकलं असेल शब्द. असे जे काही डिसऑर्डर असतात त्यालाच आपण म्हणतो इनबॉर्न एरर ऑफ मेटाबॉलिझम. ओके, सो दिस आर कॉल्ड द मेटाबॉलिक डिसीज. आणि त्याला स्पेसिफिक नाव आहे इनबॉर्न एरर ऑफ मेटाबॉलिझम, दॅट इज कॅपिटल IEM. And this IEM can be detected by using GCMS. आजकाल तुम्ही कुठेही जावा तर एखादी प्रेग्नेंट वुमन असेल तर तिला 2-3 वेळा सोनोग्राफीसाठी बोलवतात बिकॉज ऑफ दिस. जे नवीन बाळ जन्माला येणार आहे ते व्यवस्थित आहे का नाही त्याच्यासाठी. ओके, तर हे आपल्याला GCMS साहाय्यानं करू शकतो. So they generally take the urine samples and analyze in the GCMS. नेक्स्ट इज द फार्मास्युटिकल ॲप्लिकेशन्स. ज्यावेळेस तुम्ही आता MSc झाल्यानंतर काही जण तुम्ही कंपन्यामध्ये जाचाल, फार्मा कंपन्यामध्ये जाचाल जिथे औषधं बनवलं जातात. ठीक आहे, त्या तिथं हमखास तुम्हाला GCMS वापरावा लागेल आणि वापरणार तुम्ही. आता हे तिथं GCMS कशासाठी वापरतात फार्मास्युटिकलमध्ये, तर जे कंपाऊंड आपण तयार करतो ॲज अ ड्रग्स, ते कंपाऊंड किती प्युअर आहे, त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज आहे का नाही हे चेक करण्यासाठी GCMS तयार करू शकतो. जर समजा आपण एखादं कंपाऊंड किंवा ड्रग बनवलंय आणि जर ते प्युअर नसेल, त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज असतील, तर ते ड्रग व्यवस्थित काम करणार नाही. बरोबर, किंवा त्याचे काही जर साईड इफेक्ट्स आपल्याला होऊ शकतात. त्यामुळं क्वालिटी कंट्रोल म्हणून फार्मा कंपनीमध्ये एक युनिट असते. So this quality control unit see whether this drug is 100% pure or not. त्यांचं काम काय आहे, क्वालिटी चेक करणं. जे नवीन ड्रग तयार झालंय त्याचं क्वालिटी चेक करणं, आणि हे काम GCMS ने एकदम इझी होऊन जातं. सो वी कॅन यूज GC फॉर द प्युरिटी चेक ऑफ ड्रग्स इन द फार्मास्युटिकल कंपनी. नेक्स्ट इज द व्हिडिओ. Just a minute. Here is one video you can see about the GCMS applications. Okay. आता हे मला सांगा. GCMS is an analytical technique आवाज येते used in a variety of different forensic disciplines. For example, येतोय सर पण क्लिअर Yes, नाही. sir. toxicology, trace chemistry. A chemical analyzer is used to identify chemical compounds of interest, which can include drugs, poisons, येतोय सर, येतोय. explosives, or gunshot residue. But what exactly is GCMS, and how does it work? This video will briefly explain what both are and how they are applied in forensic science. Gas chromatography, or GC, is GCMS, and how does it work? This video will briefly explain what both are and how they are applied in forensic science. Just a minute, थोडं मागं पुढे झालेलं आहे. Gas chromatography, or GC, is used in forensics to separate a sample into its individual chemical components. In some cases, isolating all of the forensically relevant compounds from one another so that individual chemical identification can occur. The forensic scientist must first perform one of many sample preparation techniques available to make the sample suitable for GC chemical analysis. Most of these preparation techniques involve dissolving the sample into an organic solvent. After sample preparation, a microliter amount of the prepared liquid sample is injected into the injection port of the GC device, where it's immediately volatilized and mixed with the carrier gas. This gas serves to move or push the solutes forward down the capillary column
is known as the mobile phase. This column provides a surface for the components in the sample to interact with. This is called the stationary phase, and it allows the components to slow down, allowing for separation to occur. The different chemicals in the sample separate based on their volatility and mass. Each peak that appears within the total ion chromatogram represents a different organic chemical component. Mass spectrometry, or MS, is used to produce spectrum, or unique spectrum, of each of the individual components within the sample, thereby providing their chemical identity. MS works by ionizing chemical compounds to generate charged molecular fragments and measuring their mass to charge ratios. After passing through the GC column, the molecules are blasted with electrons at 70 electron volts, which cause them to break into unique fragments that turn into positively charged particles called cations. These ions travel through an electromagnetic field that filters them based on their mass. The particles must be charged to pass through the filter. The instrument's detector amplifies and then counts the number of ions associated with that specific mass. That information is then sent to a computer and a mass spectrum is created, showing the number of ions with different masses that travel through the filter. Using a computer algorithm, this generated spectrum is then compared and matched against the library database containing known chemical MS spectrum. If a match is found within the spectral database, the unknown chemical is identified. This video is about the GCMS, and you can see there is a mass spectra and GC spectra. If spectra match with the standard one, then we can say that the given compound is so and so. So there is another video where two ladies discussing about the application of GCMS. पुढच्या व्हिडिओ दोन लेडीज डिस्कस करतात GCMS कसं ऍप्लिकेशन होऊ शकतो. So you can watch that. Okay. Our lab here at University of Florida is the mass spectrometry facility. We're centralized. Basically, mass spectrometry, what it does is weigh molecules. And so just like when you go to the doctor's office and you get weighed, the doctor gets certain information about you and can be used to understand the bigger picture. So every molecule has a molecular weight. This is based off of the periodic table. How is it? Carbon has an atomic mass of 12 and nitrogen 14. Yes, So sir. add it all up. Molecule has a certain molecular weight. We can put it in the instrument, measure it, and then we can validate that that's what indeed that molecule is. This applies to all sorts of different fields of science. We can measure the molecular weight of DNA, of proteins, of small molecules, from all sorts of sources. So human, plant, tissue, river, all sorts of different sources is what we can measure. Now, what would be an application of someone coming to require this information? Oh, well, we have all sorts of different types of applications. So, for example, if you've ever watched the Olympics and seen some of the athletes be caught using illegal substances, it is a mass spectrometer that is used to detect those illegal substances in athletes. It's also used in the horse racing industry, same sort of thing. It's used in the food industry to make sure that if they're claiming to have all pure ingredients, that it's not adulterated with, certain sugars and things like that, mass spec is used in that application as well. So is that required by the FDA or any other government agency? Absolutely. They're looking for certain chemical components to be present, and they have to be at a certain level. Within a certain parameter. Okay. Yep. Now,
how It's would very you difficult. determine that? If looking here at, like, you have graphs running, what would you be looking for here? So what we can do with a mass spectrometer is we can both quantitate and identify. Okay, so one of the things that we like to do when we have high schoolers come in the lab is take Mountain Dew, Coke, Pepsi, some tea and coffee, and we can actually extract the caffeine from it, and we can measure how much caffeine is in each drink, and they can see that Mountain Dew by far has the most caffeine out of anything that we've ever done. wow. But it's related to how high these peaks The peaks. are, and then underneath these peaks, then we get the molecular weight. So caffeine is 194. So if we see this peak and we see 194, then we know that it's caffeine. The mass spectrometer is very sensitive. We have some that are around the corner that are in the femtomole, and that is 1 times 10 to the minus 15 molar. So Wow. it's very, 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 very sensitive. So Yeah. yeah. How long does the test run? A test can take anywhere from 12 seconds to 2 hours. Oh, wow. The mass spec itself, on average, might take 30 minutes, an hour, but it's actually the calculations, the bioinformatics is what it's called, where you're doing the actual quantitation. That is actually sometimes what can be labor intensive. Yeah. When we're doing some of the protein sequencing that we do, some of those calculations can take upwards of 8 hours. So it might only take an hour to acquire the data, but it takes 8 hours for the computer to think about it. Have there been any kind of testing done like that to determine the life of the oil, or the cycle of the oil in the body? Not in the body. I previously was at Ohio State for many, many years, and there was a researcher who was looking at essential oils in wound therapy. So does your wounds heal faster when you're relaxed? And we had to do a study with him to prove that the essential oil stayed with the same formulation over the course of a year, over storage. So did it change? Right. Because they were going to do this big clinical study, and they didn't want the lemon oil at the beginning of the study to have degraded or changed. Yeah. And even if you have olive oil in your counter, in your cabinet, it can go rancid. So we had to do this study to make sure that the storage of the oil was keeping its integrity. So yeah, we've done projects like that. Okay. So actually, determining the life of an essential oil would require a GCMS. Yes, absolutely. To know, To see because it's I've changing. heard 6 months for, let's say, citrus oils. Would that be accurate, or is that Something you'd have to test, but you Okay. can see it right away. In this example here, this forms a pattern, okay? And your eyeball can see the pattern, but a computer can really, really, really look at that pattern closely. And any shift in that pattern will show up a red flag and tell you that something is changing or different, and that a component of the oil is degraded or evaporated off. Some of these are volatile, so if they're not, stored in airtight containers, they just, evaporate away. So, yeah? Well, there's a lot of, I guess, difference of opinions with people saying how long does it really last, And I mean, I think the nose test really tells you right away. Yeah. Something's off with yes. a citrus oil. Yes. It's rancid. Right, You can tell right away. Yep. But I think this would be a technique that you could detect it much earlier. Okay. So molecularly, things will be changing before that you might be able to detect it visually or with your senses. Okay. Yeah. Okay. Well, that's good to know. Yeah. Well, thank you for sharing with You're us welcome. all this information. Okay. You enjoyed the video? हॅलो व्हिडिओ Yes, sir. बघितले हो सर. मैंने खाया मैं चावल
Okay, in second video, they were talking about the application of GCMS. One lady giving the explanation how this GCMS helpful in sports like horse race, sports. Then they talk about the perfumes. So already we have seen. So we are just seeing the application. We are not going in details. The details मध्ये आपल्याला एवढी जास्त जायची गरज नाहीये. फक्त application बघायचे. ठीक आहे. So this is all about the GCMS and its applications. अजून भरपूर ऍप्लिकेशन आहे पण ठराविक आपण घेतलेलं आहे आम्ही जास्त डिटेल्स जाणार नाहीये. नाव आवर नेक्स्ट पार्ट इज द GCIR. आता आता तुमच्या लक्षात आलं असेल की हायपरनेट टेक्निक म्हणजे काय. इट इज आयदर कॉम्बिनेशन ऑफ 2 और मोर टेक्निक्स. पहिले GCMS झाले, आता सेकंड कुठला आहे GCIR. ठीक आहे. आता GCIR मध्ये काय असणार आहे, दोन टेक्निक्स असताना एक असणार आहे तुमचं गॅस क्रोमॅटोग्राफी आणि दुसरं असणार आहे IR, इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी. GC काय करेल, कंपाऊंड सेपरेशन करेल. IR काय करेल, त्याचं आयडेंटिफिकेशन करेल. आता मी ठराविक प्रश्न तुम्हाला विचारणार आहे IR बद्दल, कारण तुम्हाला हे TY ला झालेलं आहे. आय थिंक इन फर्स्ट इयर ऑल्सो इज देयर एनी टॉपिक ऑन द IR इन फर्स्ट इयर. फर्स्ट इयर बद्दल पण ठीक होते तुम्हाला फर्स्ट इयर. ठीक आहे. सो यू नो द लिटिल बिट अबाउट द IR. आता हे जर GCIR मध्ये आपण काही जास्त डीप मध्ये जाणार नाहीये, पण तुम्हाला माहिती पाहिजे IR म्हणजे काय. सो फर्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज मीन बाय IR. तुमचे माईक चालू करा, कॅमेरा ऑफ राहू दे वाटलं तुमचा जर डेटा संपत असेल. So start your mic and give me the answer of some questions so I will know what you know about the IR. So IR is nothing but the infrared spectroscopy. Okay. So what is the main purpose of IR? IR कशासाठी वापरतो आपण? सर फंक्शनल ग्रुप डिटरमाइन करण्यासाठी. Okay, good. So you can determine the functional group. So what are the functional group? Which are the functional groups in organic compound? Give me the names of these functional groups. कुणी सांगा. टोन अल्डिहाइड. Aldehyde. Okay. Ketone. Ketone. Okay. अजून दोन. अमाइड. कार्बोक्सिलिक ऍसिड. Okay. Good. नायट्रो. नायट्रो. Esters. एस्टर. भरपूर आहेत. अजून लय काही सांगितलं तुम्ही. कुठला राहिलाय का अजून. हा सागर बोल. इथर. अझो. Okay. Good. So you can see that all these are the functional group: aldehyde, ketone, ester, acid, amide, anhydride, nitro, halogen, ether, phenol. Okay. So these are the functional group we can find out by using the IR. So now there is a one spectra which is called the IR spectra. So what is the range of IR spectra? आठवतंय? What is the range of IR spectra? Okay. It is start from the 600 to 4000 centimeter inverse. लक्षात राहील. 600 पासून स्टार्ट होतो आणि 4000 पर्यंत एंड आहे त्याचा. So this is the spectra or this is the range we can see in the IR spectra. Now this IR spectra is divided into two parts. One is the right side and its range is from 600 to 1500. 600 ते 1500चा एक रेंज असतो आणि दुसरा रेंज त्याच्या पुढचा 1500च्या वर असतो. जो 600 ते 1500चा रेंज आहे त्याला आपण म्हणतो फिंगरप्रिंट रिजन. So this word already you are familiar with this word. So what is mean by fingerprint region? What is your answer? So why it is called fingerprint region? Don't know, sir. Okay, don't know. So fingerprint region म्हणजे काय?
कुठलेही दोन कंपाऊंडला सेम स्पेक्ट्रा असत नाही. ठीक आहे. आता जर आपण बघितलं, आपण आता ग्रुपमध्ये 11 आहे आणि प्रत्येकाचं कॅरेक्टर आपलं वेगवेगळं आहे. ठीक आहे. जर आपले हाताचे फिंगरप्रिंट घेतले एक सगळ्यांचे, तर कुणाचेही आपल्या एकमेकाशी मॅच होणार नाही, बिकॉज वी आर ऑर डिफरंट. तसंच ऑर्गॅनिक कंपाऊंडचं असतं. ऑर्गॅनिक कंपाऊंडचा जर स्पेक्ट्रा घेतला आय आर, तर कुठलेही दोन वेगळे कंपाऊंडचा स्पेक्ट्रा सेम असू शकत नाही. आणि हे जर शोधायचं असेल तर दिस रिजन इज युजफुल फॉर द whether these two different compounds are same or not, we can easily find out by using this region. कारण ह्या रिजन मध्ये जर समजा दोन कंपाऊंडचा स्पेक्ट्रा सेम आला तर ते दोन कंपाऊंड एकच आहे आपण असू म्हणू शकतो. जर कंपाऊंड स्पेक्ट्रा वेगळा आला तर ते दोन कंपाऊंड वेगवेगळे आहेत, दे आर नॉट सेम. सो दॅट्स वाय इट इज कॉल्ड fingerprint regions. Now next question is where the OA stretching frequency absorption band peak comes. OA stretchingचा absorption band peak कुठे येतो आठवते? थोडस ब्रेनला झटका द्या. Where is the peak of OA stretching? 3300. Okay, good. Above 3000. So there is a broad peak above 3000 which is for the OA stretching frequency. Also for the NS stretching frequency, NS stretching साठी सुद्धा 3000 च्या वर पीक असतो. पण this peak is weaker and shorter than the OH. जास्त आपण डिटेल जायचं नाही, फक्त आपल्याला माहित पाहिजे. जर समजा तुम्ही उद्या कंपनीत गेला फार्मास्युटिकलच्या, तर तिथे JCIR वापरत असेल तर हे रेंज तुम्हाला माहित पाहिजेलच. तर तुम्ही सांगू शकणार आहे की हा पीक कशाचा आहे किंवा ते पीक इम्प्रुव्ह आहे का, खरंच हा फंक्शनल ग्रुपचा पीक आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला ही रेंज आणि कुठला फंक्शनल ग्रुपचे पीक कुठे येतो हे तुम्हाला माहीतच पाहिजे. then and then only you can use GCIR example. नाहीतर तुम्ही वापरू शकत नाही. तर आता गेल्यानंतर काय करायचं, थोडं आयआरचं पुस्तक असेल किंवा तुमच्या नोट्स असतील ते काढायचं. त्याच्यामध्ये आय आर बद्दल आपल्याला प्रिन्सिपल, व्हॉट इज द प्रिन्सिपल, इन्स्ट्रुमेशन बघा. आपण इन्स्ट्रुमेशन बघणारच आहे याच्यामध्ये, पण तुम्ही बघा तरी एकदा त्याची रेंज काय आहे आणि फंक्शनल ग्रुप मेन बघा, जास्त डिटेल नको. ओके, जे आता तुम्ही सांगितले ना फंक्शनल ग्रुप, ते मेन मध्ये बघा आणि त्याच्यावर आपण एक्झाम्पल्स बघणार आहे तर ह्या GCIR मध्ये. ठीक आहे. सो द नेक्स्ट टेक्निक इज द GCIR. So GCIR is nothing but the gas chromatography and infrared spectroscopy. So where gas chromatography will separate the mixture into different components, and that component will be identified by the IR spectroscopy. So this is the systematic diagram of the layout of the GCIR. जसं GCMS आहे तसंच याचं पण आहे. So this block, bottom block जो आहे right side चा, this is about the gas chromatography. So this is the inlet. Here you can inject the sample. This is the column. Okay. So after this column, there is an outlet. This outlet will go into the FTIR. Okay. किंवा हा IR चा ब्लॉक आहे. आता याच्यामध्ये तुमचं आयडेंटिफिकेशन होणार आहे. Okay. So this data will be collected on the computer and you will get the spectra. ह्याच्यात तुम्हाला JCचा स्पेक्ट्रा मिळेल, IRचा स्पेक्ट्रा मिळेल. ठीक आहे. ह्याच्यात तुम्हाला दोन स्पेक्ट्रा मिळतात आणि त्याचं तुम्ही अनालिसिस करून त्याची प्युरिटी किंवा बाकीचे जे काही आहे ते चेक करू शकता. आता आपण जो JCMS मध्ये हा पूर्ण पार्ट बघितलेला आहे इन डिटेल्स, त्यामुळे याच्यामध्ये आपण हा पार्ट स्किप करणार आहे. So in JCIR we are going to discuss about the IR. Here we will discuss its principle, instrumentation, what are the different components are present in the IR and how it works. कसं काम करतं हे 4-5 गोष्टी आपण IR मध्ये बघणार आहे. Then finally its applications. Okay, so where we can use GCIR for our purpose and how, कशा प्रकारे वापरलं जातं. तर तुम्हाला IR चा स्पेक्ट्रा माहित आहे, पीक कसे असतात,
स्पेक्ट्रा कशावर Inverse कशा आहे असतात. माहित आहे? हा, एक्स ऍक्सिसवर काय असतं आणि वाय ऍक्सिसवर काय असतं? एक्स ऍक्सिसवर फ्रिक्वेन्सी असते, बरोबर, आणि वाय ऍक्सिसवर काय असते? पर्सेंटेज ट्रान्समिटन्स. तर पर्सेंटेज ट्रान्समिटन्स वर्सेस फ्रिक्वेन्सी इज कॉल्ड द आयआर स्पेक्ट्रा. ओके. याच्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तुम्ही आयआर कसा यूज करतात, लेक्चर पुढचं आपण डिटेल जाण्यामध्ये पुढचं लेक्चर व्हिडिओ बघा, तर तुम्हाला लक्षात येईल की आयआर कसं बघितलं जातं किंवा कसं ते इन्स्ट्रुमेंट हँडल केलं जातं. कारण इन फ्युचर यू हॅव टू यूज द आयआर ऑर GCIR इन्स्ट्रुमेंट. ओके, वेट फॉर मिनिट. ओके, आवाज येतोय ना ते मला सांगा. मागच्या व्हिडिओमध्ये जर थोडासा आवाज मिस मॅच झालता, इमेज थोडी मागं होती आणि आवाज थोडा पुढे होता. आवाज येतोय? हो सर येतो. We're going to talk about FTIR analysis. FTIR analysis is Fourier transform infrared spectroscopy. It's a molecular versus an atomic analysis, which means that we're going to look at the molecule, not at the individual atoms. It's qualitative versus quantitative. However, you can do quantitative analysis with it, but at laboratory testing, we simply do qualitative. The analysis is performed in absorbance. It can be converted to transmittance as well. If you look at the screen on the left, that spectra is in absorbance. The screen on the right is in transmittance. They're just inversions of each other. This is the infrared spectrometer. It has an infrared light source that is the baseline of the energy. And what happens is a sample is put into that light source, and then the absorbance of that sample is what is used to measure the bonds of the carbon atoms. FTIR analysis is handy to use for several different types of samples. We can have powdered samples, we can have solid samples, we can have thin film samples, and we can have liquid samples. There are several different ways to get the sample into the FTIR. One is using a potassium bromide along with a powdered sample, screw it together and press it into a pellet, and then we put that pellet on the rack that will go into the light path, and we shine the light directly through there. Another way is with a thin film. If the sample is already thin, or it can be pressed into a thin film, we put it in this cassette, and then we put the cassette in the light path, and we read the analysis from that. We could also do Nujol, which is liquids. They're placed on sodium chloride plates. Put two of them together with the liquid between it and shine the light path through there, put it in that holder, and we can measure that material in liquid form through the glass plates. Another sampling method is attenuated total reflectance, and that lets us put a solid sample on top of a crystal, and then we tighten down the clamp so that the solid sample is held in tight proximity to the crystal, and then the IR light is bounced off of that, and we sample the material in that method. The first thing that we're going to do when we do an analysis is gather a background spectra so that that can be subtracted from the spectra that we get, so that all we're seeing is the actual sample that's gathered.
Once the background spectra is collected, then we're ready to do an analysis. This is a attenuated total reflectance mode. We have a piece of material that is supposed to be polyethylene, and we're going to place that onto the spectrometer, tighten down the clamp, and then we'll begin to gather the spectra for that. As you can see, the spectra is being gathered, and from that spectra, we'll then run it through our libraries so that we can determine what the material is. The spectrometer runs many scans at one time so that we get a good sampling of the material. Once it's done, then we will take it and compare it to our libraries so that we can see what the material is. The spectra has been transferred to our library program, and now we're going to search to the libraries to see what material the libraries come up with. Once we've run it through our library, the library has determined that the material is polyethylene. It comes up with the best match first and then decreasing percentage of matches down below. And the best match was polyethylene high density. तर आवाज येत नाही नीट तुमचा. हॅलो सर, आवाज येत नाहीये. येतोय आवाज व्यवस्थित? हा सर येतो. हॅलो सर. ओके. जर तुमचं काही सॅम्पल्स असतील तर तुम्ही तिथं आपलं करू शकता. DC आहे, HPLC आहे, ठीक आहे. आता सध्या लवकर सुरू होणार नाही, पण दिवाळीनंतर किंवा तुम्हाला ज्यावेळेस वेळ असेल, यू कॅन कम इन कॉलेज अँड सी हाऊ GC और HPLC वर्क्स. कसं काम करतं ते तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. कारण जर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये विचारलं GC बघितलेलं आहे किंवा HPLC काम केलेलं आहे, तर तुम्ही आन्सर जर होय असेल तर दे विल टेक यू
फॉर जॉब. ओके, ठीक आहे. तर आज आपण इथं थांबूया. याच्याबद्दल कोणाला काय अडचण ऍप्लिकेशन बद्दल आजच्या लेक्चर मध्ये? सर हे इन्स्ट्रुमेंट कुठे बघायला भेटेल? आपल्या म्हणजे डायरेक्ट GCMS कनेक्ट असेल तर? नाही, ते GCMS आपल्याकडे नाहीये कंबाईन, पण GC आपल्याकडे आहे, त्यामुळे GC बघू शकतो आपण. पण बघायचं म्हटलं तर कुठं आहे ते, म्हणजे पुण्याला, मुंबईला वगैरे असं? हा, चांगल्या मोठ्या कंपनीत किंवा जिथं रिसर्च इन्स्टिट्यूट असतात त्या ठिकाणी असतात. त्याची मी माहिती घेतो, कारण मला माहिती आहे, कारण पुण्यामध्ये NCL मध्ये आहे, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी, जिथे मी PhD केली तिथं होतं, त्यावेळेस आम्ही वापरलं होतं. तिथं जो आपल्याला पाहायला मिळेल, पण सहसा आपल्याला तिथं परवानगी घेऊन जावं लागेल, सहसा ते एंट्री देत नाही. ओके, पण जर तुम्ही GC बघितलं, त्याच्यावर सॅम्पलिंग केलं, तुम्ही सॅम्पल लोड केलं, अनालिसिस केलं, तर त्याला तुमच्यापैकी बरेच जण कंपनीत जाईल. ठीक आहे, तर कंपनीत गेल्यानंतर तुमचं मेन काम हेच राहणार आहे, अनालिसिसवर तुमचा भर राहणार आहे. तर तुम्हाला टेक्निक्स माहीत असतात, आणि फार्मास्युटिकल कंपनी किंवा ड्रग्स कंपनी असतात त्याच्यावर क्वालिटी कंट्रोल युनिटला खूप महत्त्व असतं. कारण जर प्युरिटी जर असते तरच ते ड्रग काम करणार आहे, नाही तर काम करणार नाही. आणि त्याच्यासाठी अनालिटिकल केमिस्ट्री माणसं हमखास त्यांचं सिलेक्शन होतंच. ओके, तर त्यामुळे तुम्ही आपल्या CFCचा उपयोग करून घ्या, HPLC शिका. ठीक आहे, सॅम्पलिंग कसं करतं, स्पेक्ट्रा कसा घेतात ते तुम्हाला जाणून घ्या, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता सध्या होणार नाही, कारण सध्या लॉकडाऊन असल्यामुळे तुम्हाला एंट्री नाही आहे, पण 2-3 महिन्यांनी म्हणा, किंवा हे तुमचं इयर संपेपर्यंत तुम्ही त्याचा उपयोग करून घ्या, अशी माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्हाला चांगलं करिअर करायचं असेल. ओके, अजून कुणाला काय? नो सर, डाऊट. ओके, फ्रॉम बॉयज साइड, साजिद? नाही सर, काय डाऊट नाही. नक्की नाही. So what is your plan after MSc? Just tell me about your planning. What will you do after MSc? Okay, start with the Sajid. Hello? Hello? हॅलो. हा, हा, What are you, इंटर्न करणार आहे सर. काय करणार आहे? फार्मा कंपनी आहे. ओके, फार्मा कंपनीमध्ये एंट्री करणार. ओके, ठीक आहे. अजून सागर? फार्मा कंपनी. सगळे फार्मामध्ये जाणार का? साजिद चाललाय म्हणून? नक्की फार्मामध्ये? बरं, फार्मा कंपनी कुठे कुठे आहे माहित आहे? गोवा, हा, पुणे. ओके गोव्याला आहे सर, पुण्याला आहे. चिपळूणला आहेत, ओके, नावं सांगा, दौंडला आहेत. प्लेस सांगा, नावं सांगा कंपनी. सिप्ला आहे सर, फायझर आहे, हा, लँका आहे. ओके, गुड. अजून? लुपिन सर. हा, लुपिन सर. लुपिन आहे, MQR आहे, ओकाड आहे, औरंगाबादला ओकाड म्हणून मोठी कंपनी आहे. ठीक आहे, बऱ्याचशा कंपन्या आहेत, जे तुम्ही प्लेसेस सांगले त्या ठिकाणी आहे. ओके, तिथे तुम्हाला एंट्री मिळू शकते. पण आता इतर बॉईज म्हणजे इतर स्टुडंट आणि तुमच्यात काय फरक पाहिजे जेणेकरून तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे? कारण तुम्हीच फक्त अनालिटिकल शिकत नाही. ठीक आहे, बाकीच्या ठिकाणी पण अनालिटिकल केमिस्ट्री चालू आहे. ज्यावेळेस कॅम्प असेल किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला जाचाल, त्यावेळेस तुमच्यात काय एक्स्ट्रा पाहिजे की तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे? सर, इन्स्ट्रुमेंटचं हँडलिंग प्रॉपर जमलं पाहिजे. ओके, so this is the first thing you must know. कारण आज थिअरी किंवा हे प्रत्येक जण सागर, जस्ट सागर, टर्न ऑफ युअर माइक. प्रत्येक जण थिअरी किंवा हे पाठ करून येतं, ही करून येतच. पण काय असतं, आपण जेवढं म्हणतो ना आपल्याला स्पेक्ट्रा किंवा एन स्पेक्ट्रा किंवा JC स्पेक्ट्रा मिळतो, पण इतकं सिम्पल नसते ते. काही वेळेस काय होतात, पीक एकदम मर्ज किंवा जवळजवळ येतात. ठीक आहे,
तर त्या स्टिकचं सेपरेशन करण्यासाठी तुम्हाला त्याचे पॅरामीटर चेंज करावे लागतात. म्हणजे एअर फ्लो चेंज करावा लागेल किंवा टेम्परेचर थोडं तुम्हाला चेंज करावं लागेल. जे बाकीच्या ज्या गोष्टी असतात व्हेरिएशन करणे ते जमलं पाहिजे, तरच मग ते तुम्हाला सोपं जाणार आहे. आणि जर ते जमलं नाही तर थोडंसं अवघड जाऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला हँडलिंग महत्वाचंच आहे खरं तर. त्यामुळे आपल्या लकीली आपल्या तर JC SPLC आहे, तर तुम्ही HODC रिक्वेस्ट करून आपण त्यांना मागू शकतो परवानगी आणि त्याचा फायदा करून देऊ शकतो. ठीक आहे. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर बिनधास्त तुम्ही मला विचारा ऑन माय व्हॉट्सअप और कॉल. ठीक आहे. ओके. इज एनी डाउट स्टिल यू हॅव? नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम आहे आज, थोडंसं यायला लागलं नेटवर्कचा प्रॉब्लेम. कोणाला डाऊट आहे का काय? नो सर. ओके. ओके असेल तर बिंदास विचारा. Then we will stop here. Then see you next lecture. Okay. Thank you. थँक्यू ओके सर. सर, थँक्यू. थँक्यू सर. Okay. थँक्यू सर. Okay.